आपण आपल्यापेक्षा किंवा 4 लोकांपेक्षा वेगळं वागलं, की त्याला बेशिस्त म्हणतो. हं. पण फिट इन 4 लोकांच्यामध्ये बसणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय नाही आहे ना. वॉव! ते कधीच असू शकत नाही. वडिलांचा शर्ट कापून ठेवणे किंवा हो, त्यांचं घड्याळ बाहेर नेऊन विकणे हो. आणि त्या पैशाचे वडे खाणे, हे वाटेल ते करू शकतात मुलं. कारण कधीही त्यांची नोंदच घेतली गेलेली नसते. शिस्त म्हटलं की जे पहिलं इमेज डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पट्टी. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर तर पहिली इमेज येणारी ती म्हणजे मोठी पट्टी आणि मग हातावरती कोणीतरी मारतंय. म्हणजे शिक्षा, मग ती मारणं असो, रागवणं असो, मग काहीतरी एखादी गोष्ट करण्यापासनं बंधन घालणं असो किंवा मग मग कुठल्याही पद्धतीची हिंसा असो, की हे केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे. मी आदर्शाच्या कल्पनांमध्ये स्वतःला कोंडून घेऊन स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं पहिलं आयांनी किंवा वडिलांनी बंद करायला पाहिजे. तुम्ही नेहमी असंच करणार, तुम्ही कुळाचं नाव बुडवणार. हं. आणखीन काय जे सार्कॅस्टिक बोलतात हो, हो, वडील, हो, हो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुमचं हे नेहमी असंच, किंवा हो, मग की आईला कामाचाच म्हणतात नाही पासून कामाचंच नाही, तू वाया काही जाणार. हो. हे सगळं जे काय बोललं जातं घरात, हे पूर्णपणे टाळायला पाहिजे. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आजचा एपिसोड खूप महत्त्वाचा आहे कारण सगळ्या पालकांना प्रश्न पडलेला असतो, की मुलं अशी का वागतात? आमची मुलं बेशिस्त होणार का? बेजबाबदारपणे वागतात, त्यांना शिस्त कशी लावायची? तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या विषयावरती आज आपण खुसफुस करणार आहोत आणि आज आपल्यासोबत अतिशय महत्त्वाच्या पाहुण्या आहेत, ज्यांनी अशी बहुतेक लाखो मुलं हाताखालनं काढली असतील. त्या मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शिक्षिका, त्या हाडाच्या शिक्षिका ज्या असतात त्या आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहे. शिरीषा मॅमसोबतच त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, ते म्हणजे विधायक शिस्त. त्यासोबतच समर हिलच्या पुस्तकाचं भाषांतर केलं आणि धोका शाळा ही 2 आणखीन पुस्तकं लिहिली आहेत. तर मुलांसोबत कसं वागायचं, त्यांना कसं सांभाळायचं, त्यांना शिस्त कशी लावायची आणि नाही लावली तर काय होतं, हे सगळं समजून घेण्याचा आज आपण त्यांच्याकडनं प्रयत्न करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत हेमा होनवाड. त्या अनेक वर्ष या क्षेत्रात काम करतायत. तर प्लीज तुमचं स्वागत करतो आजच्या एपिसोडमध्ये. नमस्कार. थँक यू. नमस्कार. मला वाटतं आपण शिस्तीबद्दल बोलताना म्हणजे डायरेक्ट 2 टोकं असतात. म्हणजे अगदी जी गुणी मुलं ज्यांना आपण पालकांच्या भाषेत किंवा शिक्षकांच्या भाषेत गुणी असं म्हणायला गेलं, तर ती अशी जे ऐकणारे म्हणजे जे सांगतायत ती ऐकणारी ती अशी गुणी मुलं आणि जे नाही ऐकत, जे त्यांना हवं ते करतात, जे हवं तसं वागतात, म्हणजे बेशिस्त अशी मुलं. म्हणजे जर फक्त मोठ्यांचं ऐकणारी मुलं म्हणजे शिस्तीची मुलं का? आणि एकूणच शिस्त म्हणजे कशाला आपण म्हणू शकू? बरोबर. शिस्त म्हणजे काय, हा मोठा गहन प्रश्न आहे खऱ्या अर्थाने. पण कशाला शिस्त म्हणायची? केवळ माझं ऐकलं म्हणजे शिस्त आहे मुलाला असं म्हणायचं का? हे सगळे प्रश्न आपल्याला पहिल्यापासून सतावत आलेले आहेत. माझ्या अनुभवावर आधारित आज मी जे काय सांगणार आहे त्याच्यात शिस्त ही, मी म्हटलं तसं प्रत्येक घराघरात वेगळी शिस्त असते. किती वाजता उठायचं, दूध प्यायचं का बोर्नव्हिटा प्यायचा का चहा प्यायचा वगैरे वगैरे. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा शिस्त हो. येते. आणि समाजात आपण कसं वागतो, पालक म्हणून कसं वागतो आणि ते मूल बघत असतं, त्याचं अनुकरण करत असतं, तो एक शिस्तीचा भाग आहे. हं, हं, हं. तर शिस्तीमध्ये आपण ज्याला मोठी माणसं गैरवर्तन म्हणतो, तर ते गैरवर्तन कशाला म्हणायचं, ह्याच्यात जसं स्थळं काळ बदलत जातो तसतसा फरक होतो. आणि तो फरक होत आला आहे आणि ती अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे. तर या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा भाग असा, की आपली मुलं आणि आपलं घर, असं जे आपलं चौकोनी कुटुंब असेल किंवा त्रिकोणी कुटुंब असेल या एकत्र कुटुंब असेल, तर ते तेवढंच जग नाही. हं. हे लक्षात घेऊन आपण मुलांकडे बघायला पाहिजे. म्हणजे वर्गामध्ये तू जसं म्हणालास, की जी ऐकत नाहीत, त्यांचं काहीही चाललेलं असतं, अशी मुलं बेशिस्त नसतात. तर त्यांचं जे वागणं आहे, त्या वागण्यामागचं काहीतरी कारण असतं हं, हं. आणि ते आपल्याला माहीत नसतं. सो बेशिस्त केव्हा होते? एकतर अज्ञानामुळे होते. ओके. हां, मोठ्यांचं अज्ञान, लहानांचं अज्ञान, दोन्ही गोष्टी. की
उदाहरणार्थ या ठिकाणी ही गोष्ट करणं चुकीचं आहे हे मला माहितीच नसेल तर ती गोष्ट मी करून बसतो. जसं मगाशी आपल्या बोलण्यामध्ये एक उदाहरण आलं की एक 3 वर्षाची मुलगी आली माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्याकडे पाठ करून बसली. आता मी मुख्याध्यापिका आहे. मग मी तिला बेशिस्त म्हणायचं का? तर नाही म्हणायचं. याचं कारण असं की 3 वर्षाचं मूल असंच वागतं. हम्म. किंवा आईवडील असे पाहुणे आले की आपल्या 3-4 वर्षाच्या मुलाला हे गाणं म्हणून दाखव, ते गाणं म्हणून दाखव. तर एक मला किस्सा आठवतो की त्या बाळाला पाहुणे आले होते आणि तो छान गायचा, आवाज छान होता त्याचा. आणि त्या बाळाला सांगितलं हे गाणं म्हण. तर तो म्हणला, आधी मी वेगळं गाणं म्हणतो. आणि मग त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली. मैं शायर तो नहीं. ठीक आहे. आता तुझ्या मनासारखं झालं ना, आता हे म्हण. बरं म्हणतो. मैं शायर तो नहीं. असं 25 वेळा झालं असेल. म्हणजे मी एक्झॅगरेट करते. पण असं अतिशयोक्ती केली तरी त्या मुलाला दुसरं गाणं म्हणायचं नव्हतं. याचा अर्थ तो बेशिस्त आहे का? हम्म. तर मोठ्यांची इच्छा आहे आता त्यांनी गावं आणि त्याला आता दुसरं काहीतरी करायचं आहे आणि तुम्ही त्याला दामटून तिथे ठेवताय. आता ह्याला बेशिस्त म्हणायचं का? ह्याला गैरवर्तन म्हणायचं का? हम्म. तर नाही म्हणायचं. त्या मुलाला त्या क्षणी काय हवं आहे ते मला माहीत नाही आहे. मोठी व्यक्ती म्हणजे मी पालकही म्हणणार नाही, मुलांच्या आजूबाजूला काम करणाऱ्या सगळ्या मोठ्या मोठ्या व्यक्ती व्यक्ती. असं. आणखीन याचं एक छोटंसं उदाहरण हो. सांगते तुला की एक मुलगा होता वर्गातला. आता हे घरात शाळेतलं उदाहरण झालं आणि तो एका विशिष्ट बाईंच्या तासाला पहिल्यांदा अशी करंगडीवर करायचा, हो. मला जायचं आहे, आणि परत आला की विचारायचं पाणी प्यायला जाऊ का. आणि गणिताच्या तासाला हे असं 35 मिनिटाच्या तासात जवळजवळ 20 वेळा तो मुलगा करायचा. आणि हळूहळू त्या बाईंचा पारा चढत गेला आणि हा अजिबात अभ्यास करत नाही, वाह्यात आहे, गृहपाठ करत नाही, याला गणित शिकायलाच नको, हे सगळं त्यांच्या मनात चाललं होतं. पण कुठेतरी त्यांचं शहाणपण असं उदयाला आलं आणि त्या म्हणाल्या की बघू तरी आहे ह्याच्याशी बोलून. आणि मग तो मुलगा त्याला जवळ बोलवलं त्यांनी आणि त्याला म्हणाले की तुला गणित आवडत नाही का? तर आधी काहीच बोलला नाही. सांग ना मला. तर मग तो म्हणाला आवडतं. मग तू माझ्या तासाला सारखा बाहेर का जातोस? तर बराच वेळ गप्प बसला आणि म्हणाला की मला भूक लागली म्हणून मी बाहेर जातो. हम्म. भूक लागली की मी पाणी पितो आणि पाणी प्यायलं की मी बाथरूमला जायला लागतं मला. आणि ते ऐकल्यानंतर त्या बाईंमध्ये जे परिवर्तन झालं, आणि साधीशी गोष्ट, ही जिल्हा परिषदेची छोटी शाळा होती, की त्यांनी दुसऱ्या दिवशीपासनं दुप्पट डबा आणायला सुरुवात केली आणि त्या मुलाचा गणिताची समस्या जी होती ती सुटली. हम्म. तर हे गैरवर्तनाच्या मागचं उद्दिष्ट काय आहे ते आपण समजून घ्यायला पाहिजे. हम्म. हम्म. आणि यासाठी खूप मानसशास्त्रज्ञांनी खोलात जाऊन खूप अभ्यास केलेला आहे. द्रायकूर्स नावाचा जो शास्त्रज्ञ होता त्यांनी यामागची बरीच कारणं दिलेली आहेत आणि त्याच्यात प्रत्येक माणसाच्या 2 मूलभूत गरजा त्यांनी सांगितल्या आणि त्या आपण स्वतःला लावून पाहिल्या तर आता उपस्थित असलेले आपण सगळे ऐकणारे या सगळ्यांना त्या लागू होतात. आणि त्या गरजा अशा की एक म्हणजे सेन्स ऑफ बिलॉंगिंग, असं तो म्हणतो की मी कोणाची तरी आहे, कोणीतरी माझं आहे, हा जिव्हाळा, ही आपुलकी, ही आपली गरज असते, प्रत्येकाची गरज असते आणि मुलाची पण असते. आणि दुसरी गरज आहे की मी महत्त्वाची व्यक्ती आहे. हम्म. महत्त्वाची म्हणजे अशा अर्थाने नाही, पण मी काहीतरी कोणासाठी तरी केल्यामुळे मला जे महत्त्व मिळतं, कॉन्ट्रिब्युशन असा शब्द त्यांनी वापरला आहे, की मी काहीतरी केल्यामुळे मला जे महत्त्व मिळतं ती पण माझी गरज आहे. म्हणजे आजही मी जे काम करते त्यामागे ह्या 2 गरजा आहेत सरळ. जे आपलं कनेक्शन होतं, जे नातं निर्माण होतं ते मला आवडतं, ते तुलाही आवडतं. आणि मी महत्त्वाची व्यक्ती म्हणजे विनाकारण नाही, लाल दिव्याची गाडीतली व्यक्ती नाही, पण माझं काहीतरी समाजाला उपयोग होतो आहे याचं जे समाधान आहे. तर ह्या 2 गरजा जन्मल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या असतात हम्म. हम्म. आणि त्या गरजा भागवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो.
तर आता होतं काय, ज्याला आपण बेशिस्त किंवा गैरवर्तन म्हणतो, जसं तो मुलगा सारखा जात होता किंवा शायर तो नाही म्हणणाऱ्या मुलाच्या डोक्यात काय चाललं होतं आपल्याला हो. माहीत नाही. तर हे गैरवर्तन ज्याला आपण म्हणतो, ते करताना त्याचं उद्दिष्ट काय आहे त्या मुलाचं, त्याच्यामागचा हेतू काय आहे, तो का असं वागतो, हे समजून घेण्यासाठी जो पेशन्स आणि जे शहाणपण लागतं ते मोठ्या माणसांमध्ये असायला पाहिजे. शहाणपण हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. म्हणजे कारण काही पुस्तकं वाचून, म्हणजे मी पण भयंकर चुका केलेल्या आहेत आई म्हणून, आणि नंतर चूक झाल्यावर फक्त सावरली आणि हो सॉरी माझं चुकलं, माफ कर, एवढं म्हणण्याचं धाडस असलं पाहिजे. तर द्रायकूर्सनी काही त्याचे आपल्याला असं एक कोडं, मूल वाढवणं हे एक कोडं आहे असं तो म्हणतो. हो, वाव. आणि त्या कोड्याचे असे काही भाग आहेत आणि ते सगळेच्या सगळे भाग जेव्हा जुळतात तेव्हा ते एक निरोगी मूल वाढवू शकतो आपण पालक म्हणून. आणि मग मुलाचं जसं अज्ञान असतं, काही गोष्टींची माहिती नसते, तसंच आपलंही असतं, मोठ्या माणसांचंही असतं. अनेक गोष्टींबद्दल आपल्याला अज्ञान असतं. तर तुझी परवानगी असेल तर मी एक कविता हो, प्लीज. ती वाचून दाखवायला आवडेल मला. कारण सगळी बोटं आपल्याकडेच येतात मोठ्या माणसांकडे. आणि आपल्या मोठ्या माणसांनी आपल्याला जे दिलं आहे ते घेऊन आपण पुढे जातो. हे जरी खरं असलं तरी एक ठराविक वय असं येतं की जिथे माझा निर्णय मी घेऊ शकतो. म्हणजे आईवडिलांनी जरी मला असं सांगितलेलं असतं तरी आजच्या काळात या घडीला तसं वागून मला चालणार नाही आहे. कारण हा एक ओघ असतो जीवनाचा. म्हणजे ही कविता वाचायच्या आधी मला खलील जिब्रान आठवतो की आपली मुलं ही आपली मुलं नसतातच. मग ती का बरं जन्माला येतात? कारण जीवनाची ती जीवनेच्छा असते की जीवन पुढे ओघ तो चालू राहावा. आणि आपण निमित्त असतो. आपल्या घरात ती जन्माला येतात, पण आपण त्यांचा मालकी हक्क नाही सांगू शकत. आपण मालक नसतो. तर ती त्या ओघात वाहणारे ते निसर्गाची बाळं असतात आणि त्यांना आपले विचार लादणं हे अतिशय चुकीचं आहे. मला असं वाटतं असं म्हणणं ठीक आहे, पण असंच तू कर, हा जो च आहे आग्रहाचा, तो त्या मुलांवर लादणं हे अतिशय चुकीची गोष्ट आपण मोठी माणसं करतो आणि ते करतोच आपण. मी पण केलं आहे आणि बरेच जण करतात. सो तर ती मुलं कोण आहेत? तर तो असं म्हणतो, खलील जिब्रान असं म्हणतो की ते बाण आहेत, जे आपण धनुष्य आहोत. आपण ती प्रत्यंचा व्यवस्थित ताणली तर ते भविष्यामध्ये जिथे पोचायचं आहे तिथे पोचतील. त्यांचं जे सुप्त गुण आहेत, कलागुण, ते परिपूर्ण विकास पावतील, हायेस्ट पोटेन्शियल गाठतील. सो आपण ही कविता वाचूया. हां, हो. डोरोथी नोल्ते यांच्या कवितेचा हा स्वैर अनुवाद आहे. चिल्ड्रन लर्न व्हॉट दे लिव्ह. मूल जे शिकतं तेच, जे जगतं तेच शिकतं. टीका ऐकत ऐकत वाढलं तर टीका करायला शिकतं. द्वेष सहन करत जगलं तर भांडण करत राहतं आणि शत्रू निर्माण करतं. सारखी टिंगल सहन करावी लागली तर तेही टिंगलखोर होतं. सारखा त्यालाच दोष दिला तर स्वतःलाच आरोपी मानतं. समतेच्या वातावरणात वाढलं तर ते इतरांना आदरानं वागवतं. शांत वातावरणात वाढलं तर ते सहनशील होतं. प्रोत्साहन मिळालं तर आत्मविश्वासाने जगतं. योग्य कौतुक अनुभवलं तर गुणग्राहकता रुजते. जिव्हाळा लाभला तर आवडतो आपण स्वतःला. स्वीकार आणि मैत्र लाभलं तर जगात प्रेम गवसतं. तर या कवितेची प्रत्येक ओळ जी आहे ती प्रत्येक पालकांना लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि अंमलात आणण्यासारखी. ते इतकं प्रत्येक वाक्यानुवाक्य जाताना आपण म्हणजे स्वतःही रिफ्लेक्ट करतो ना त्याच्यावरती. म्हणजे मी ही इंग्लिशही ऐकलेली, मी पहिल्यांदा त्याचा वाचलेली आहे. पहिल्यांदा त्याचा मराठी अनुवाद ऐकला आणि तो एवढा साधा सोपा आहे खरं तर, आणि तेवढंच ती कविता पण खरं तर साधी सोपी आहे.
प्रत्येक वाक्यानंतर तुम्ही स्वतःवर रिफ्लेक्ट करता, की अरे हे असं आहे म्हणून मी असं आहे. माझ्या आजूबाजूची लोकं ही या गोष्टीतनं गेली आहेत म्हणून ती तशी आहे. तर इतक्या छोट्या-छोट्या गोष्टींचा इतका परिणाम त्या मुलांच्या जडणघडणीत होत असतो. आता आपण गैरवर्तनाबद्दल पण बोललो ना, की बेशिस्त किंवा गैरवर्तन ज्याला म्हटलो. एकतर काय पद्धतीनं मुलांना हे कम्युनिकेट करता येऊ शकतं. म्हणजे आता आपल्याला आपण हे समजून घेतलत, की ते या पद्धतीनं वागतात, कारण या पद्धतीनं कसं वागायचं त्या सेटअपमध्ये हे त्यांना माहीत नाही. तर हे पोहोचवायचं कसं त्यांच्यापर्यंत? म्हणजे ते पोहोचवण्यासाठीचे काही योग्य शिस्त लावण्यासाठीचे काही योग्य प्रकार, पद्धती काही असू शकतात का? नक्कीच आहेत, नक्कीच आहेत आणि त्यासाठी एक तर आपण आत्मपरीक्षण हं. करण्यापासून सुरुवात करायला पाहिजे. जसं म्हटलं तसं गैरवर्तनाच्या मागची कारणं काय आहेत? अं, ते म्हणजे मूल गैरवर्तन कशा प्रकाराने करतं तेही आपण बघूया. हो. एक म्हणजे आई-वडील लक्ष देत नाहीत. हं. असं जर मुलाला जाणवलं, तर ती जी पहिली गरज आहे, की मी कोणाचं तरी आहे, कोणीतरी माझं आहे, ती भागत नाही किंवा मी महत्त्वाचा नाही, हा संदेश जातो जर आई-वडील हं, ऐकत हं. नसतील तर. आणि मग ते मूल येणं-केणं प्रकारानं लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न करतं. हं. म्हणजे उदाहरणार्थ जेवायला बसले, तर पेला घ्यायचा आणि सारखा खटक, खटक, खटक त्याचा आवाज करायचा. तर तो आवाज केल्यानंतर सर्वसाधारणपणे, "ए थांबव तो आवाज. हो, हे काय चाललंय तुझं?" हो. अशा रीतीने आपण प्रतिक्रिया देतो. तर ती न देता त्याच्याशी बोलणं आणि त्याचं ऐकणं हा महत्त्वाचा भाग आहे, की तो ते अ, म्हणजे आणखीन काही त्या याचे आपण जे कोडं म्हटलं, त्या हो, कोड्याचे आणखीन काही आपण पीसेस बघू आणि मग इथे हो. येऊ. चालेल. तर पहिलं गैरवर्तनाचं कारण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे जरी या मुलांनी खटक, खटक, खटक आवाज केला तरी खेकसायचं लगेच. "हे काय चाललंय तुझं?" हे खेकसण्यामध्ये आदर नाही. हं. आदर का ठेवायला पाहिजे? एकतर भविष्यात ते मूल काय होणार आहे हे तुम्हाला आज माहिती नाही आहे. म्हणजे मुलाकडे बघताना हे शाळेमध्ये जास्ती सहज शक्य होतं, की बाकावर बसलेली मुलं आहेत किंवा माझ्या खोलीत माझ्या भोवती बसलेली मुलं आहेत. यातली कोणीतरी एक द्रौपदी मुर्मू म्हणजे ही एक सिम्बल आहे. हा एक हो, हो. द्रौपदी मुर्मू होईल, कोणीतरी झाकीर हुसेन होईल, कोणीतरी शंकर महादेवन होईल, कोणीतरी सचिन होईल. ह्या सगळ्या शक्यता आहेत किंवा कोणीतरी अरविंद गुप्तांसारखं काम करेल. तर ह्या सगळ्या मुलांमध्ये हे सुप्त मोठी माणसं बसलेली आहेत, हे व्यक्तिमत्व. हे कुठेतरी भान राहिलं हं, तर त्या हं. मुलाबद्दल आदर राहतो आणि मग त्या आदरामुळे आपल्यामध्ये एक तऱ्हेची सहनशीलता आणि ऐकण्याची वृत्ती येते. आणि तर ते गैरवर्तन तो करतो आहे, तर काय झालं? तू का असा पेला वाजवतोयस? आणि मग तो तुम्हाला कदाचित सांगेल, की मला ही भाजी आवडत नाही म्हणून मी मग हे करतो. काही जे कारण असेल. आता मग त्याच्यापुढे कसं जायचं? समजा मुलांनी काहीतरी कारण सांगितलं आणि ते तुम्हाला पटलं नाही. ही भाजी आवडत नाही म्हणजे काय? खायलाच पाहिजे. आपल्या घरातला नियम आहे, की जे पहिलं पानात वाढलंय ते सगळं खायला पाहिजे. पण हा नियम जर त्याला माहितीच नसेल आणि त्या मुलाशी तसं बोललं गेलं नसेल, तर त्याला अज्ञानात आहे तो. हं, हं. आणि यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय असा आहे, की सगळ्या कुटुंबानी ही समस्या जी आहे, हे मूल गैरवर्तन करतंय किंवा त्याला भाजी आवडत नाही आहे, ही समस्या आहे, ती त्या मुलाला सामावून घेऊन सगळ्या कुटुंबांनी एकत्र यायला पाहिजे. मग त्याच्यात कोणीही असो, आजी-आजोबा असो, घरात काम करणारी एखाद्या वेळेला मुलाबरोबर जी तुम्ही कामावर गेल्यावर घरी राहते, त्या बाई असतील किंवा तुम्ही दोघं असाल, असे 5-6 जण जे मुलाला वाढवण्यामध्ये गुंतलेले आहेत, ही सगळी जणं एकत्र यायला पाहिजेत आणि त्यांची एक बैठक व्हायला पाहिजे. आता बैठक हा शब्द इतका असा ऑफिशियल आहे ना, तर त्यामुळे काय बैठक काय घ्यायची घरात? पण नाही, याचा अर्थ एकत्र येऊन संवाद झाला पाहिजे. त्याबद्दल असा चर्चा केली पाहिजे. चर्चा केली पाहिजे, संवाद झाला पाहिजे. संवाद झाला पाहिजे. चर्चेपेक्षा सुद्धा संवाद. संवाद. आणि संवादामध्ये दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं हं, जातं, हं. की मुलाचं काय म्हणणं आहे आणि त्याच्यावर माझं काय म्हणणं आहे.
सो हे जेव्हा आपण ऐकून घेतो, की ही भाजी आवडत नाही, याच्यावर काय हे असेल, उपाय असेल बरं? हं, हं. मग आजी काहीतरी सांगेल, "काही नाही, आम्हाला असं काही होतं का? आम्हाला काही पर्याय नव्हते, आम्हाला खायलाच लागायचं." किंवा बाबाही असं म्हणतात, "अगं आई, तूच आम्हाला जबरदस्ती खायला घालायचीस," वगैरे, वगैरे. पण आता काळ बदलला आहे आणि ह्या मुलाला ही भाजी आवडत नाही आहे आणि त्याचा प्रतिसाद, त्याची प्रतिक्रिया म्हणून तो जेवणाच्या टेबलवर भांडं वाजवत बसतो आणि त्याचा आपल्या सगळ्यांना त्रास होतो. त्रास होतो. तर मग त्या मुलाला जर का सामावून घेतलं, तर मग तुला काय वाटतं? हं, हं. म्हणजे समस्या सोडवण्यामध्ये मुलांचा सहभाग, सगळ्या कुटुंबाचा सहभाग. तर हा सहभाग झाला, तर मग की ठीक आहे. हं. मग तो मुलगा म्हणेल कदाचित, की आठवड्यातनं 3दा तू ही भाजी करतेस. मग ठीक आहे, ती आठवड्यातनं किती वेळा ही भाजी करायची असं तुला वाटतं? एकदा केली तर चालेल समजा असं तो म्हणाला, तर ठीक आहे. तर एकदा आपण ही भाजी करू आणि हे प्रत्येक बाबतीत असे नियम एकत्र बसून चर्चा करून ते ठरवले पाहिजे आणि ठरवल्यावर ते अंमलात आणले पाहिजेत सगळ्यांनी. हं. घरातल्या मोठ्यांपासनं आजोबा 90 वर्षाचे असले तर त्यांना जेवढं झेपेल तसं ते सगळ्यात लहान मुलांना. सगळ्यांना एक नियम हा लावणं शक्य असतं. म्हणजे त्यांना त्यांचंही मत ग्राह्य धरलं जातं हे पटलं पाहिजे. हो, महत्त्वाचा मी व्यक्ती आहे. तर आपल्याला सगळ्या भाज्या कशासाठी म्हणजे ह्या चर्चेमध्ये, संवादामध्ये भाजीमध्ये काय आहे? काय पोषक द्रव्ये आहेत आणि का ती भाजी मी करते? हे आई सांगेल. म्हणजे त्याचं एक काही अंशी का होईना त्याचं अज्ञान दूर होईल. पण मग ते कौशल्य, त्याच्यात कौशल्य आलं आईचं, भाजी चांगल्या तऱ्हेने करणं किंवा जे कोण करत असेल ते. म्हणजे अज्ञान आणि कौशल्य ही आपली कमी पडतात आणि मग आपण चिडचिड करतो. म्हणजे अज्ञान आणि कमी पडणारं कौशल्य हे आपलं वाढवायला पाहिजे पालक म्हणून. हे अगदी हे प्रामाणिकपणे सांगते आणि हे मी अशी तोंडावर पडलेली आहे कितीतरी वेळा, की काही गोष्टी मला म्हणजे माहिती नव्हत्या. त्यामुळे मुलांना निष्कारण रागवले आणि हे घरी जास्ती झालं आहे प्रामाणिकपणे कारण मालकी हक्क. आणि हे सगळं सांगणं सोपं असतं आणि अंमलात आणणं अवघड असतं. पण अवघड असलं तरी त्याचे परिणाम खूप प्रभावी ठरतात. म्हणजे जसं शाळेतलं उदाहरण सांगते, की उशिरा आलं तर प्रार्थना संपेपर्यंत गेटच्या बाहेर उभं राहायचं. हा सगळी मुलं आणि सगळे शिक्षकांनी मिळून ठरवलेला नियम. तो सगळ्यांना लागू पडतो. मग मी मुख्याध्यापिका आहे म्हणून मला त्यातनं सूट मिळायला पाहिजे का? हं. नाही मिळतं का? आमच्या घरातला कुत्रा पळून गेला आणि त्या दिवशी मला त्याला परत आणण्यासाठी म्हणून शाळेत उशीर झाला. मी गेले त्यामुळे. मग मी गेटच्या बाहेर थांबले. आमचे प्रिफेक्ट्स होते त्याने दार उघडलं, "मॅम यू कॅन कम इन." तर म्हटलं नाही नियम आहे आणि मी बाहेर उभी राहिले. ती काय 2 मिनटं असतील तेव्हा मला असं वाटलं, इतकी लाज वाटली. पृथ्वी पोटात घेईल तर बरं होईल असं वाटलं. कानशिलं गरम झाली, अंगात घाम आला तरीसुद्धा मी उभी राहिले आणि प्रार्थना संपल्यावर आत जाईल आणि आमचा नियम असा होता की कारण सांगायचं. का उशीर झाला? मग ते कारण सांगितलं की माझा कुत्रा पळून गेला. सो सगळी मुलं म्हणली, "इट्स ओके मॅम." हा संवाद होणं गरजेचं आहे हं, हं, हं. आणि मला जो नियम लागू आहे तोच घरातल्या मोठ्या माणसाला पण आहे. हे मुलांपर्यंत पोचलं पाहिजे की आपण एका पातळीवर समानता आहे. हं. सारखेपणा नाही. माझं वय जास्ती आहे. त्यामुळे काही वेळेला मी असं सांगू शकते, की आज माझी तब्येत बरी नाही आहे आणि मी आज जाऊन माझ्या ऑफिसमध्ये कामाला हे तुम्ही आधी सांगितलंत, तर ते मुलं व्यवस्थित मान्य करतात. हं, पण हं. त्यांना तो एक परस्परांबद्दलचा आदर वाटला पाहिजे आणि समान वागणूक दिली गेली पाहिजे आणि समस्या आपण सोडवताना सगळ्यांचा कुटुंबातल्या तिथे समावेश झाला पाहिजे आणि मोकळी चर्चा झाली पाहिजे. हं. मग ते मूल म्हणू शकतं, की "अरे, तू आता 8 वर्षाचा मुलगा आहे. तू झोपत नाहीस लवकर." मग त्यावेळेला आजोबांचा वेळ जात नाही आणि झोप येत नाही म्हणून ते टीव्ही बघतायत का? ते टीव्हीचा आवाज मोठा आहे का त्यांना ऐकायला येत नाही. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि मग त्याच्यावर आपण काय उपाय करायचा हे सगळ्या कुटुंबांनी मिळून ठरवायचं आहे. असं नाही आहे,
अरे काय करणार, ते आजोबांना ऐकायला येत नाही ना, त्यामुळे तो टीव्ही मोठाच राहणार, पण तुझं तू बघ ना. हं, हे न करता म्हणजे आपण एक सामाजिक प्राणी आहोत हं. आणि टू बी इज टू बी रिलेटेड. आणि मग ते नातेसंबंध जे आहेत ते सुदृढ कसे राहतील, निरोगी कसे राहतील, हे करण्यासाठी प्रत्येकजण कुटुंबातला त्याच्यामध्ये सहभागी व्हायला हो. पाहिजे. आता आपण मग मुलांचे विचार त्याच्याबद्दल काय याचा सगळ्याचा विचार म्हणजे समावेश करून घेतला पाहिजे. आपल्याकडे हे कायमच होतं ना, तू लहान आहेस तू नको बोलूस किंवा तुला यातलं कळत बरोबर. नाही. म्हणजे पहिल्यांदा मला असं वाटतं जिथे मुलांना असं वाटतं आपण या कन्व्हर्सेशनमध्ये इन्क्लुडेड नाही, तिथे ते की नाही तुला यातलं नाही कळत, तू नको बोलूस किंवा तुला काय कळतं यातलं. हे तर इतकं सर्रास सगळे पालक आपल्या मुलांना बोलतात, की तुला काय कळतं असं म्हटल्यानंतर मग काहीच राहिलं नाही ना. म्हणजे फक्त वयाचं जर आपण ते बॅरियर काय अंतर मानायचं ठरवलं, की फक्त लहान आहेत म्हणून त्यांच्या मताला काही किंमत नाही किंवा त्यांचं काहीच मत गृहीत धरलं जाणार नाही. तर मग मला वाटतं तिथे कॉन्फ्लिक्ट तयार व्हायला सुरुवात होऊ शकते. बरोबर आहे. आणि अरे मला नाही यातलं काही माहीत. म्हणजे उद्या हं, तू मला नागरिकशास्त्रावर प्रश्न विचारला किंवा इकॉनॉमिक्सवर किंवा लॉमधला, तर मला नाही माहिती ते. हं, अनेक गोष्टी अशा आहेत किंवा एआयमधलं मला काही माहीत नाही. आणि ते अरे हे मला माहीत नाही, हे तू मला सांगतोस का? हं. की खटाखट मुलं तुम्हाला त्या बाबतीत मदत करतात. हो, हो. तर आपणही अज्ञानी असतो. हं, हे कुठेतरी पालकांनी मला एखाद्या विषयातलं चांगलं ज्ञान असू शकेल. हो. तरीसुद्धा ते परिपूर्ण नसतं. पण असू शकेल. पण याचा अर्थ प्रत्येक विषयात मला ज्ञान असतं असं नाही. सो पालक आणि शिक्षक दोघांनी मुलांपर्यंत काय पोचवायचं, की शिकायला कसं शिकायचं? लर्निंग टू लर्न. हं, हं. म्हणजे युनेस्कोचे एक 4 पिलर्स आहेत. लर्निंग टू लर्न, लर्निंग टू लिव्ह टुगेदर, तर लर्निंग टू बी अँड लर्निंग टू लिव्ह विथ इच अदर असे. अच्छा. तर ते 4 पिलर्स जे आहेत त्यातला सगळ्यात महत्त्वाचा लर्निंग टू लर्न. म्हणजे जे मूल शिकायला शिकतं त्याला आयुष्यात पुढे कधीच काही अडचण येत नाही. हं, अरे हं, हे मला शिकायचं आहे आणि मला लाज वाटत नाही. हं, म्हणजे मला जे काय मोबाईलचे याचे प्रॉब्लेम्स येतात ती मुलंच सोडवतात. हं. आणि माझी नव्हे, शाळेतली मुलं, छोटी मुलं, शेजारची मुलं, तर ते सोडवतात. तर मी अज्ञानी आहे हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्यामध्ये सगळी कौशल्य नाही आहेत. केवळ वयानुसार. आणि मी खूप मोठी होते असं नाही. आपल्या संस्कृतीमध्ये ही चांगली गोष्ट आहे की मोठ्यांचा खूप आदर केला जातो. म्हणजे मला आठवत नाही वडिलांना कधी मी उलट बोललेलं, कधी बोललेलं नाही. पण आता जे मुलं प्रश्न विचारतात ते उलट उत्तर किंवा उद्धटपणा नसतो. हे आपण त्यांना इतक्या ठिकाणाहून माहिती मुलांना मिळते हं. आणि ती माहिती कधी बरोबर असते कधी नाही. तर मुलांबरोबर परस्परांचा आदर आणि मैत्री ठेवली आईवडिलांनी, तर ते काय बाहेर बघताहेत, त्यांना काय प्रश्न पडत आहेत, काय गोंधळ होत आहेत त्यांचे, हे माझ्यापर्यंत पोचतं. हं, हं. आणि त्याच्यासाठी मग हा संवाद करताना एकतर खूप प्रेम असलं पाहिजे सदैव आतमध्ये, आणि दुसरं म्हणजे काही ठिकाणी ठाम राहता आलं पाहिजे. मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे कारण नाहीतर मुलं थोडीशी रडायला लागली ना, की पालक लगेच मोकळे झाले आणि मग जे हवं ते केलं. म्हणजे ते आपण आता म्हणजे Instagramवर सध्या त्या रील्सही दिसतात, की कुठल्यातरी सुपरमार्केटच्या मध्ये एका लॉबीमध्ये मुलगा आरडाओरडा करतोय, म्हणजे हट्ट करतोय, की मला हे हवंय आणि काही घेऊन नाही दिलं, की त्या लॉबीमध्ये लोळायला लागतं आणि मग पालकांना काही ऑप्शन राहत नाही, कारण बाहेर गेलेत, पब्लिकली नाचक्की होईल, काय मुलगा मिसबिहेव करतोय पब्लिकली म्हणून मुलाला ते दिलं जातं. तर मला वाटतं मुलंही त्या पद्धतीनं खूप म्हणजे मुलं जास्त हुशार असतात या बाबतीत, की प्रश्नच त्यांना नाही. कसं काढून घ्यायचं पालकांकडनं हे कळतं. मग प्रश्नच अशा नाही. वेळेस हे फार महत्त्वाचं राहतं, की ठाम असणं त्या गोष्टीवरती पालकांनी सुद्धा. हो. मला वाटतं ते तितकंच महत्त्वाचं हो. आहे. पालकांनी ठाम राहणं महत्त्वाचं आहे. तर तिथे मध्ये काय येतं, तर एक भीती असते पालकांच्या मनात. हं, कारण काहीतरी आपल्या दुर्दैवाने बातम्या असतात त्या इतक्या नकारार्थी असतात. आणि मग लिफ्टमध्ये येता एखाद्या मुलीवर काय वॉचमननी अब्यूज केलं, ते अशा बातम्या ऐकल्या की नको बाबा लिफ्टमधनं एकटी जाऊ नकोस, नको बाबा हे करू नको ते करू नको, ही भीती पालकांच्या मनात असते. हं. पण ते किती टक्क्यांनी घडतं
हे स्टॅटिस्टिक्स किंवा ही माहिती पालकांकडे नसते. हं. आणि मग त्या मुलाला जपण्यामागे सदैव पालक राहिलेले असतात, की ह्याला जपायचं आहे मला आणि जग वाईट आहे आणि त्यापासून याला वाचवायचं आहे. ही एक म्हणजे चुकीचा समज असतो. आणि दुसरा म्हणजे मी ठाम राहिलं तर माझ्यावर तो रागवेल हं. आणि रागावून काय करेल माहिती नाही. तर गंमत अशी की रागवला तर रागवू देत ना. तुमचं प्रेम त्याच्या पर्यंत पोचतंय का ते बघा. म्हणजे आणि मग काय होतं की आता हे जे तू सुपर मार्केटमधलं हो. उदाहरण दिलंस की ते मूल लोळतंय, हे होतंय. तुमच्या आतमध्ये तुम्ही असे रागाने उकळत असतात. म्हणजे इतका राग असतो की तो बाहेर स्फोट होईल. मग तो तिथे आपल्याला मोठी ते सुपर मार्केटमध्ये इतरांसमोर ते करायचं नसतं. म्हणून तो आपण दाबून ठेवतो आणि घरी गेल्यावर तो बाहेर काढतो. किंवा घरी गेल्यावर बाहेर काढला नाही तरीसुद्धा तो आतमध्ये राहून जातो. आणि दुसरी संधी मिळाली की तू कायम असाच वागतो, मला सांगू नको. सुपर मार्केटमध्ये मी तुला घेऊन जाणार नाही, तिथे लोळून तू एक तमाशा करतोस. हे बाहेर येतं. त्याच्याऐवजी सुपर मार्केटमध्ये जाण्याच्या आधी एक समजा काय काय सामान आणायचं आहे त्याची यादी केली. म्हणजे जे परस्परांचा आदर आणि एकमेकांचं ऐकणं. आता सुपर मार्केटमधनं काय गोष्टी आणायच्या आहेत, हे चॅलेंज म्हणू, समस्या म्हणू किंवा एक काम म्हणू. तर त्या कामामध्ये मुलाला सहभागी करून घेतलं, की हे आणायचं आहे. आता तुला काय हवं आहे यातलं? हं. किंवा तुला जे हवं आहे, आता उदाहरणार्थ त्या मुलांनी सांगितलं मला कुरकुरे हवेत. तर कुरकुरे आपल्याला तब्येतीला चांगले नसतात हे तुला माहिती आहे. तर मी जर का पण मुलं इतकं समजून घेतात का? म्हणजे आता हे सगळं बोलताना एक खूप वाटतंय, की आपण फार एम्पथीने बघतोय म्हणजे ग्रेट थिंग आपण फार एम्पॅथेटिकली त्यांच्याकडे बघतो आहोत वगैरे. पण मुलं त्या सिच्युएशनमध्ये ऐकतात का? आणि मग ते कसं कन्वे तर करायचं? ते आधी करायचं. सुपर हं. मार्केटमध्ये जाण्याच्या आधीचा 15 मिनिटाचा वेळ, की ही यादी करतोय मी, हो. करतीये मी. तुला काय हवं आहे? आणि या गोष्टी घेऊन बाहेर पडायचं आहे. आणि तुमचा संताप झाला तर आम्ही एक सुचवतो नेहमी, एक शांततेची खुर्ची म्हणून असते घरामध्ये, की आणि हे मलाही मुलांनी सांगितलेलं आहे, "मॅम आता तुम्ही शांततेच्या खुर्चीवर जाऊन बसा." कारण मी वर शांत राहिले तरी आतून हं. संतापले हे मुलांना कळेल. सो ती त्या मुलासाठी किंवा स्वतःसाठी शांततेची खुर्ची म्हण, खोली म्हण, काय जे असेल, तर तिथे जाऊन शांत होणं हा एक मार्ग आहे. हं. आता सुपर मार्केटमध्ये जे झालं ते त्या क्षणी झालं, ते आपल्याला पुढे मनात ठेवायचं नाही आहे. त्यामुळे घरी गेल्याबरोबर त्यासंबंधी बोलणं आणि हे जे झालं हे चांगलं झालं का? म्हणजे तू म्हणतोयस एम्पॅथी, पण ती खूप गरजेची आहे. हो, हो. प्रेम आणि ठामपण. हो. तर हे चांगलं झालं का? हे नाही झालं. मग हे पुन्हा होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? म्हणजे आता मी सुचवलं की यादी, मग तो मुलगा काहीतरी सुचवेल, ती मुलगी काहीतरी सुचवेल, की पुढच्या वेळेला हे असं आपण करूया, म्हणजे मी असं वागणार नाही. आणि तरीसुद्धा ती वागली, तर मग त्याचे कॉन्सिक्वन्स, त्याचे जे परिणाम आहेत, ते काय असतील हे आधीच ठरवायचं. हं. हं. की उदाहरणार्थ छान आपलं सगळं झालं, खरेदी झाली, की मी आईस्क्रीम तुला घेऊन देईन. समजा हे आपण त्याला वचन दिलं. तर तसं नाही झालं, तर आईस्क्रीम मिळणार नाही. हा जो परिणाम आहे, हा तुला स्वीकारायला लागेल. आणि ते खरंच नाही द्यायचं मग त्यावेळेस. खरंच नाही द्यायचं. हो. कितीही रडारड केली, कितीही काही केलं आणि आरडाओरडा केला, तरीसुद्धा नाही द्यायचं. हं. हं. आणि तिथे तुमची खरी परीक्षा असते. हो. कारण तुम्ही पूर्ण विकास झालेली व्यक्ती असता, म्हणजे तुमच्या मेंदूचा, शारीरिक ह्याचा, आणि मूल हे अजून विकासाच्या विकसित. प्रक्रियेत हो. असतं. आणि त्यामुळे तिथे तुमची परीक्षा असते आणि तिथे तुम्ही शांत कसं राहायचं, शांततेच्या खुर्चीवर बसायचं, वाचत बसायचं, गाणं ऐकायचं का आपल्या कामाला लागायचं. हो. हे आपले आपले प्रकार आपल्याला शोधून काढायला लागतात. हो. पण ठामपणे शांत राहणं हे खूप गरजेचं असतं. मला यात आणखीन एक खूप महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे शिस्तीच्या बाबतीत पालक मुलांना सवलत ज्या बाबतीत देतात ना, तिथे कायम तो एक मला असा वाटतं प्रश्न पडतो, की मी हे केलं नाही तर एम आय अ गुड मदर? मी चांगली आई नाही का? मी चांगला बाप नाही का? की मी माझ्या मुलाला हे देऊच शकलो नाही. आणि मग जरी ती गोष्ट कदाचित त्यावेळेला त्या क्षणी गरजेची नाही किंवा मुलगी जे वागतायत ते कदाचित योग्य नाही. पण त्यावेळेस मी असं वागल्याने मी वाईट बाप होईल का? किंवा मी वाईट आई होईल का?
तर याचं दडपण मला वाटतं खूप पालक कायम बाळगतात. ते दडपण त्यांनी काढून टाकावं. कारण काहीही झालं तरी तुम्ही आदर्श पालक आहात असं तुमची मुलं कधीही म्हणणार नाहीत. कधीही म्हणणार नाहीत. हे अगदी मनात ठामपणे म्हणजे तुम्हीच बघा आता आई-वडिलांकडे बघताना तुमचे जे चष्मे असतात, हं. त्यातला काही भाग चांगला असतो, हा आईनी छान केला, हा वडिलांनी छान केला आणि या गोष्टी आम्हाला आवडल्या नाहीत, या गोष्टी आम्हाला आवडल्या नाहीत. जशी माझी मुलं सांगतात, की मी पण शाळेत जायची आणि ती पण शाळेत जायची, की "तू ज्या प्रकारे उठवायचीस सकाळी ते आम्हाला आवडायचं नाही." हे ठीक आहे, नाही आवडलं मला काय. तर म्हणजे मी आदर्शाच्या कल्पनांमध्ये स्वतःला कोंडून घेऊन स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं पहिलं आयांनी किंवा वडिलांनी बंद करायला पाहिजे. आहे तसं स्वतःला स्वीकारायचं आणि आहे तसं स्वीकार ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या स्वीकारण्यामुळे आपण प्रेमही देऊ शकतो आणि ठामही राहू शकतो. हे स्वीकारशीलता आणि ते अवघड असते बरं का. म्हणजे माझं मूल म्हणजे एक एक माझी मैत्रीण आहे आणि ती मोठी डॉक्टर आहे आणि तिचा नातू कुत्र्याशी बोलत होता. आता त्यांचं XYZ आडनाव आहे, उदाहरणार्थ काहीतरी वाघमारे समज. हं. "गुंडू, तू वाघमारेच हे विसरू नकोस. असा कसा वागलास हं?" हे हं, हं. 6 वर्षाचं मूल त्या कुत्र्याला म्हणतंय. हं. म्हणजे किती तऱ्हेचे ताण मुलं घेतात. या ते ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपण स्वतःला जर का अशा अटी घातल्या, की चांगली आई होण्यासाठी मी हे करायला पाहिजे, ते कर. नाही, मी माझं सगळ्यात चांगलं जे व्हर्जन आहे ते मुलांसाठी होईन हं. आणि आपला सगळ्यांचा प्रवास हे असतो, की आजच्यापेक्षा उद्या मी थोडा प्रवास केलेला असला पाहिजे, थोडं पुढे गेलेलं असलं पाहिजे, थोडा अधिक विकास झालेला असतो, थोडा अधिक ज्ञानात भर पडलेली हे आपलंही चालू असतं. म्हणजे आजही चालू असतं. म्हणजे मी एवढी वर्ष शिकवलं म्हणजे नाही. आजही मला अभ्यास करावा लागतो. आजही मी स्वतःकडे बघायला लागतं. हं. तर ते पालकांनी करायला त्यामुळे पाहिजे. दडपण घेण्याची गरज नाही, नाही, की मग दडपण घेण्याची गरज कितीही नाही. कितीही तयारी केली, कितीही तुम्ही मुलांना गोष्टी त्या क्षणी त्यांना हव्या त्या प्रोव्हाईड केल्या तरी हो. तुम्ही चांगले म्हणजे आदर्श पालक काही बनणार नाही. नाही, नाही बन पण कळलंय तुम्हाला आज. तुम्ही आदर्श पालक नाही बनू शकणार हे आहात. हे मनात ठाम ठरवून घ्या. मग कदाचित तसं मुलांना वाटेल की हे आदर्श होते म्हणून. पण त्यासाठी आपण काही करायचं नाही आणि मुलांना खुश करण्यासाठी आपण अजिबातच या पृथ्वीवर नाही आहोत. त्यांना आनंद नाही होत देण्यासाठी आपण. हां. नाही. त्यांचं मनोरंजन करण्यासाठी नाही. ते जे बीज आहे, ते कुठलंही असेल, ते बीज आहे ते योग्य रीतीने फुलण्यासाठी, वाढण्यासाठी माझी योजना केलेली आहे निसर्गाने. ते ते मूल म्हणजे मालकी हक्काकडे मी पुन्हा पुन्हा येते. तर ते बीज कसलं आहे ह्याचा मी शोध घ्यायला पाहिजे. म्हणजे मी मगाशी जी उदाहरणं सांगितली, मला माहिती आहे की सायन्स साईडला गेलेली कित्येक मुलं नंतर बदलून आर्ट्सला येतात हो. आणि तिथे ती फुलतात. आवडीचा विषय आणि कोणी सांगितलं की 18व्या वर्षी हे कळायला पाहिजे. बाय चान्स काही मुलांना कळत असेल, हो. पण सगळ्यांना नाही कळत 16व्या वर्षी की मला हेच व्हायचं आहे पुढे जाऊन. नाही कळत आणि त्यामुळे त्यांना तो ती सवलत द्यायला पाहिजे, तो अवकाश द्यायला हं, पाहिजे, हं. की मी कोण आहे याचा शोध घ्यायचा. आणि यासाठी आर्थिकदृष्ट्या वरच्या लेव्हलवर म्हणजे पातळीवर असणारे पालकांनाच ते शक्य आहे असं नाही होत. म्हणजे मी ग्रामीण भागातही शिकवते तर हो. तिथेही पाहिलं आहे की ती मुलं काहीतरी करून काहीतरी काम करून त्यांना जर शिकायचं असेल तर धडपड करत असतात. हं, हं. आणि इथे एक संवेदनशीलतेचा विषय येतो जो पालकत्वामध्ये खूप महत्त्वाचा आहे की मी माझ्या चष्म्यातनं सगळ्या जगाकडे बघता कामा नये कारण मग तो संस्कार मुलांवर होतो. ती सवय मुलांना लागते की पुणं हे जगातलं पुणं म्हणजे किंवा कुठलंही गाव हे जगातलं एकमेव विश्व नाही आहे आणि मग विश्वात काय चाललेलं आहे हे पालकांनी त्याबद्दल जर का जेवताना संवाद झाला हे झाला तर मुलांचं
दृष्टिकोन अधिक व्यापक होतो. आता आपण शिस्तीबद्दल बोलतोय ना, तर शिस्त लागण्याचे किंवा बेशिस्तीकडे जाण्याचे असे काही टप्पे आपल्याला आयडेंटिफाय करता येऊ शकतात, की या टप्प्यामध्ये गोष्टी केल्या की त्या शिस्तीकडे जातात आणि इथपासून मग ते बेशिस्तीकडे किंवा गैरवर्तन आपण म्हटलो, तसं गैरवर्तनाकडे जातात. असं काही आपल्याला शोधता येऊ शकेल का? नक्कीच येऊ शकेल. त्याच्या आधी आपण जे कोडं म्हटलं होतं, हो. त्यातले काही 2 तुकडे महत्त्वाचे राहिलेत. तर ते असे की अख्ख्या कुटुंबानी किंवा मोठ्यांनी ज्या चुका घडतात, मोठ्यांच्या आणि लहानांच्या, म्हणजे ज्याला आपण गैरवर्तन म्हणतो, त्या म्हणजे शिकण्याची एक संधी आहे म्हणून कायम त्याच्याकडे बघायला पाहिजे. हं, म्हणजे आपण मोठे झालो तरी काही चुका करतच असतो. त्यातनं आपण शिकतो. तसंच मुलांना पण ती जाणीव हं. झाली पाहिजे की ही माझ्यासाठी शिकण्याची संधी आहे. हे उदाहरणार्थ एखादा तरुण मुलगा सिगरेट ओढतोय आणि त्याच्या कपाटात वडिलांना ते पाकीट सापडतं. आता हे धंदे सुरू केलेत वाटतं. हं. असं न म्हणता कधीपासनं ओढायला लागलास? माहिती आहेत ना त्याचे परिणाम काय आहेत ते? आणि अरे मी पण तुझ्या वयात ओढत होतो. पण नंतर सुटली ती आपोआप. हा संवाद झाला तर आपण फार मोठा गुन्हा केला आहे असं मुलाला वाटत नाही. हं. आपल्याला वडील समजून घेऊ शकतात ही त्याला खात्री वाटते आणि वडिलांच्या दृष्टीने आपण योग्य आहोत. माझं प्रेम आहे त्यांचं माझ्यावर म्हणून ते हो. प्रेम जे प्रेम आणि ठामपणा. पण मोठ्या मुलाशी ठामपणे हे आता पुन्हा ओढायचं नाही असं न म्हणता मी पण ओढत होतो आणि मग ती सुटली कशी मलाच कळलं नाही हो, वगैरे. त्यामुळे तर चुकांना गुन्ह्यासारखं हो, नाही हो, वागवलं हो, पाहिजे हो. खरं. गुन्हा, शिक्षा याच्यामध्ये तुम्ही स्वतःकडे एक शक्ती, पॉवर घेता हो. आणि मग माझ्याकडे अथॉरिटी आहे म्हणजे मी तुला शिक्षा केली की मग त्या मुलाला काय वाटतं की मी मोकळा झालो. चुकलो की मला शिक्षा होणार. शिक्षा करण्याची जबाबदारी मोठ्यांची. याउलट आपण संवाद साधला हं. तर संवाद साधल्यानंतर माझी जबाबदारी आहे. हे भांडं वाजवून सगळ्यांना त्रास द्यायचा नाही. ह्याच्यावर जर संवाद झाला, हे छोटं मूल आहे, हं. तर मग ती जबाबदारी त्या मुलाची येते. हं. आणि हा जो जबाबदारीची जाणीव आहे, भान आहे, ते हळूहळू मुलांपर्यंत पोचवणं. मी जेव्हा अज्ञान म्हणते तेव्हा ते असं अज्ञान नव्हे, अंधकार वगैरे हो. नाही, तर भान नसणे हं. आणि भानावर येणे म्हणजेच ज्ञान होणे. हो. स्वतःचं जाणीव होणे. तर हे भान आणि एक छान शब्द एक मानसशास्त्रज्ञ नेहमी वापरायचे. आपण अगदी बेभान जगतो. हो. तर बेभानचा अर्थ आपल्या डोक्यात वेगळा आहे, पण ते भान न ठेवता जगतो. हो. ऑटो पायलटवर टाकतो स्वतःला. तर तो एक भाग. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे समजा आज मी भांडं नाही वाजवलं टेबलवर, तर त्याची नोंद घेऊन वाह! आज भांडं नाही वाजवलंस तू, त्यामुळे शांततेत जेवण झालं किंवा आपल्या गप्पा किती रंगल्या त्याच्यामुळे. हो. तर हे प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि ते वाह, वाह, वाह! गुड बॉय, गुड गर्ल असं नाही द्यायचं. ते नेमकेपणाने द्यायला पाहिजे, की आज समजा अंघोळीला मूल पाणी वाया घालवतंय, 10-10 मिनिटं अंघोळ करतंय. तर अरे वाह! आज 3 मिनिटात अंघोळ झाली तुझी. हो. आता बघ बरं किती पाणी वाचलं असेल वगैरे. हा संवाद आणि मग जेवणाच्या टेबलवर किंवा आपल्या बैठका म्हणजे पुन्हा मी म्हणते, की तो कितीही असा ऑफिशियल शब्द वापरला तरी ती बैठकच असते. संवाद करत आला संवाद, पाहिजे. आपण संवाद. आता एन्करेजमेंट बद्दल पण बोललो ना, तर हो. काय पद्धतीनं मुलांना चांगल्या गोष्टी करायला पण एन्करेज केलं पाहिजे? म्हणजे कसं चांगल्या गोष्टींसाठी प्रोत्साहित केलं पाहिजे? पण मला आता असं आठवतंय, की खूप लहान मुलांना हल्ली हल्ली शाळेत ते स्टार वगैरे देतात आणि मग ते अशी मुलं येऊन घरी दाखवतात, की आज मला बाईंनी स्टार दिला आणि मग काय-काय झालं. तर असं ही खरं तर खूप छोटी गोष्ट आहे. हातावरती एक चांदणी काढायला काय जातंय? हो. पण ते पण मुलांना खूप लक्षात राहतं, की अरे मी काहीतरी बरं केलं आणि त्यासाठी मला बाईंनी आज स्टार दिला आणि सगळेजण आज मला बरोबर. माझा स्टार बघत होते वगैरे. हो. हे शाळेतलं काम त्या मानाने जरा सोपं असतं. हो. कारण 24 तास तुम्ही त्या मुलाच्या बरोबर बरोबर. नसता. म्हणजे तू म्हणतोस ते बरोबर आहे. आणि प्रोत्साहन शाळेत सुद्धा नेमकेपणानेच द्यायला पाहिजे, हं, की हं. ते कशाबद्दल, की आज सगळा कचरा वर्गातला उचलून ठेवलास, मग स्टार. आणि तसं घरी पण तुम्ही प्रोत्साहन वेगवेगळ्या तऱ्हेने देऊ शकता. दरवेळेला काही आमिष दाखवायलाच पाहिजे असं नाही.
हं, केवळ शब्दांनी सुद्धा जवळ घेतलं, पाठीवर हात ठेवला, हं, तरी ते प्रोत्साहन पुरेसं होतं. आणि त्याच्यामध्ये माझी नोंद घेतली हं. आणि मी महत्त्वाचं आहे, माझ्यावर प्रेम आहे आईवडिलांचं, हे पोचतं. या प्रत्येक प्रोत्साहनपर ह्याच्यातनं ते अ, पोचतं. मला या सगळ्यामध्ये एक खूप महत्त्वाचं वाटतं. आपण परत परत फिरून त्या 2 मुद्द्यांवरती येतोय, की का मुलं म्हणजे हे खरं तर खूप सोपा फॉर्म्युला म्हणून याच्याकडे बघता येऊ शकतं, की का मुलं बेशिस्तीनं वागतायत? काय तर त्यांना ते महत्त्वाचे आहेत याच्याकडे लक्ष वेधून घ्यायचंय बरोबर. किंवा ते सिग्निफिकंट आहेत याच्याकडे लक्ष वेधून घ्यायचंय. आणि मी तुमचा आहे, मी म्हणजे तुमचं बिलॉन्गिंगनेस. बिलॉंगिंग, ते महत्त्वाचं आहे, की मी या हं, कुटुंबाचा आहे. हं. जिव्हाळा, प्रेम. काय माणसं शेवटी ढाई अख्खर प्रेम का, पढे सो पंडित होय. ते तिथपर्यंत ते कबीरांनी म्हटलंय, कोणी म्हटलंय हे सोडून देत. ते आपण सगळे त्याच्या शोधात असतो. किंवा याचंही कवितेचं शेवटचं वाक्य आहे, की जेव्हा मूल शांत वातावरणात, सहनशील या वातावरणात वाढतं, तेव्हा त्याला मित्र आणि प्रेम गवसतं, त्या हं, हं. डोरोथीनं. तर एक भाग ह्यातला एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा, की एक सिनोनिम, एक शॉर्ट ॲक्रोनिम पालकांना दिलं तर ते लक्षात हो. राहायला सोपं जातं. ॲक्ट म्हणून आम्ही म्हणतो. ओके. ॲक्नॉलेज. कुठलंही चांगलं काम केलं, छोटं कितीही का असेना, त्याची ताबडतोब नोंद घ्यायची. हं. हं. नोंद मनात घेऊन चालणार नाही. वाह, वाह, वाह! किंवा माझ्या बहिणीला मी सांगितलं, "अरे, आज यांनी शार्दूलनी खूप उत्तम काम केलं बरं का, ते टेबल वगैरे सगळं आवरून टाकलं." असं माझ्या बहिणीला सांगून उपयोग नाही. ते शार्दूलपर्यंत पोहोचायला पाहिजे. हं. तर ते ॲक्नॉलेज अँड कम्युनिकेट. सी स्टँड्स फॉर कम्युनिकेट. कम्युनिकेट. मग तो संवाद झाला पाहिजे. हं. आणि मग मुलांना टार्गेट दिलेलं आवडतं, चॅलेंजेस आवडतात. मग हं. पुढचं टार्गेट द्यायचं. छोटंसंच असतं ते. किंवा या सध्या जी समस्या आहे मोबाईल वगैरे वगैरे, तर मोबाईलची पार्किंग स्पेस घरामध्ये, गाड्या जशा पार्क करतो बिल्डिंगमध्ये, तशी मोबाईलची पार्किंग स्पेस केली. तर सारखं ओरडून, "मोबाईल वापरू नको, मोबाईल वापरू नको, किती तास झाले, अरे काय डोळे खराब करून घ्यायचेत का?" आणि जेव्हा आईवडील काम करत असतात सदैव मोबाईलवर, त्यावेळेला मुलाला ओरडत असतात, की "तू मोबाईल वापरू नको." यावेळेला ठराविक काळ, आम्ही सकाळी काय जी वेळ असेल, 8 पासून रात्री 9 पर्यंत मोबाईल आम्हाला कामासाठी वापरावा लागतो. त्यानंतर घरातल्या पार्किंग स्पेसवर आम्ही पण आमचे मोबाईल ठेवू आणि तुझा मोबाईल तू 1 तासानंतर इथे ठेवला पाहिजे. हं. ती मोबाईलची पार्किंग स्पेस. म्हणजे ही अशा छोट्या-छोट्या गोष्टी, हं. खूप क्रिएटिव्ह राहायला लागतं पालकांना. हं. छोट्या गोष्टी. आणि एक गोष्ट आज लागू पडली, तर ती महिनाभराने लागू पडत नाही. ती बदलायला लागते. हं. सो पालक होणं अजिबात सोपं नाही. हं. आणि मग हे केलं नाही, हा संवाद झाला नाही किंवा आपण ही जे 8 कोड्याचे वेगवेगळे हो. तुकडे पाहिले, ते जर आपण नाही जुळवू शकलो, तर काय होतं? मग मूल वेगळ्या तऱ्हेने वागायला लागतं. त्याला हवं ते मिळवायला. एक म्हणजे प्रेम, जिव्हाळा मिळवण्यासाठी मी तुमचा आहे हं. आणि मी महत्त्वाचा आहे. या 2 गोष्टीसाठी मग तो काय काय करू शकतो. हं. आणि या टप्प्यानेच तो करतो असं नाही. हो. तर पहिलं म्हणजे मी सांगितलं, की एक लक्ष वेधून घ्यायचं. पडदे पडदे असे असे करणं हो. किंवा घरातल्या काही गोष्टी इकडून तिकडे नेऊन ठेवणं. कॅरम खेळला तर ते सगळं तिथेच तिकडे सोडून सोडून जाणं जाणं. वगैरे. आणि अ, हे अनेक वेळा उदाहरण ऐकलेलं आहे, की आता उदाहरणार्थ तिथे पावडरचा जो डबा असतो, तो एखाद्या मोठ्या माणसाचा, आजोबा आले किंवा मोठी कोणीतरी पाहुणी आली, तिच्या पायाने ती पावडर पसरली, तर आपण म्हणतो, "राहू दे अगं, चुकून राहिलं, चुकून पाय लागला." मुलांनी हे केलं, की आपण किती वेगळ्या तऱ्हेने त्याला रिॲक्ट होतो, प्रतिक्रिया देतो. हं. "अरे, किती वेळा सांगितलं ते उचलून ठेव म्हणून, कायमचं आहे, आता ते पुसणार कोण?" तर हे न करता, "आता पुसून टाक बरं." हं? हं. आणि त्याला जर का नीट नाही पुसता आलं, मी हे पाहिलेलं आहे काही शहाण्या आईवडिलांच्या घरात, की 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलांनी दूध सांडलं तरी ते फडकं घे आणि पुस बरं. मला पहिल्यांदा असं वाटलं, की काय हे, एवढ्या छोट्या मुलाला ही आई असं सांगते. तर त्यांनी ते फडकं आणलं, ते पुसलं, आता हात धुवून टाक. आणि मग तिने ते स्वच्छ पुसून घेतलं.
की दोघांची सामायिक जबाबदारी आहे आणि तू केलंस म्हणून तू पुस असं नाही. पण हे पुसायला लागतं कोणाला तरी. हं, हं. हे मुलापर्यंत पोचणं. आता याचा अर्थ ती दुष्ट आई आहे का? नाही. हा छोटासा फरक आपल्याला कळला पाहिजे. तर ते लक्ष वेधून घेतं. तरीही काही शक्य झालं नाही, तर मूल तुमच्यावर व्यवस्थित सत्ता गाजवतं आणि ते आपल्याला मूल कळतही नाही. सत्ता हो. गाजवतं. आणि ते काही कॉन्शियसली वगैरे काही कळत नाहीत. हे हं. मुलांना आपण करतोय हेही कळत नाही. सत्ता गाजवतं तर कशी? आता शाळेत जायच्या वेळेला बुटाची नाडीच नाही सापडत. बुटाची नाडी बांधता येत नाही असं नाटक करणं हं. किंवा जी महत्त्वाची वही आहे ती कुठेतरी टाकलेली असणं आणि हे अगदी म्हणजे सहजगत्या होतं. जाणीवपूर्वक नाही होत, पण सहजगत्या होतं की मग आईला ती वही शोधावीच लागते, बुटाच्या नाड्या बांधून द्यायलाच लागतात आणि मग आई लक्ष देते. सो हं. सत्ता गाजवणं हे अशा प्रकारे होतं आणि न कळत होतं हे. आणि मग आई लक्ष देते, वडील लक्ष देतात, मग यातनंच कोण हट्टीपणा पण मला वाटतं हट्टी वागणं हो, त्याकडे जाऊ शकतं हे हो. वागणं. पण आपण सगळे हट्टी असतो हो. काही प्रमाणात. म्हणजे आता माझ्या ह्या आवडीचं काम आहे तर ते काम मी करतेच, मग कोणी काही म्हणा असं. तर आपण सगळे काही प्रमाणात हट्टी असतो. तर आपण असं लेबल नाही करत. अजिबात कुठलंही लेबल करायचं नाही तू हट्टी आहेस म्हणून. तर कारण काय आहे की मोठ्या माणसांनी जे आपल्याला शिक्का मारला तो डोक्यात बसला की आपण तसं वागायचा प्रयत्न करतो हं, हं. लहान असताना. हो. म्हणजे उदाहरणार्थ मला आईवडील म्हणायचे ही खूप शांत आहे. वा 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 वा, शांत आहे मी. तर मी तसंच वागायचा प्रयत्न करायचे. तर मला राग यायचा नाही का? येत असे. पण पण आता मला माहिती आहे मी आईबाबांनी शांत आहे. सांगितलं मी शांत आहे ना. तर हे सगळं आपण इतकं डोक्यात बसवून हो, घेतो हो, पक्क. हो. आणि अ, तर त्याच्यानंतर आणखीन वेगवेगळे जे मार्ग आहेत त्यातला तिसरा एक मार्ग आहे तो म्हणजे सूड घ्यायचा. हो, मी खूप मुलं पाहिली आहेत हो. तशी. काय म्हणजे तुला उदाहरणं पण माहिती असतील हो, अशी म्हणजे की जाणीवपूर्वक या ठिकाणी हे नाही करायचं तर त्या ठिकाणी ते करायचं. तेच म्हणजे करायचं. त्या वडिलांना ही गोष्ट आवडत नाही तर मुद्दाम जाऊन तीच त्यांच्यासोबत करायची आणि मग त्यांची फजिती करून टाकायची. हो. ते तर आहेच आणि आणखीन म्हणजे टोकाचे पण होतात की वडिलांचा शर्ट कापून ठेवणे किंवा हो, त्यांचं घड्याळ बाहेर नेऊन विकणे हो. आणि त्या पैशाचे वडे खाणे. हे वाटेल ते करू शकतात मुलं. कारण कधीही त्यांची नोंदच घेतली गेलेली नसते घरामध्ये आणि ते महत्त्वाचे व्यक्ती आहेत हे त्यांना कधी पोचलेलं नसतं, प्रेम पोचलेलं नसतं. आता तू सांग त्या मुलांनी सांगितलंय का आई-वडिलांना मला जन्माला घाला म्हणून? ती सांगत नाही. तुम्हाला मुलं हवीत म्हणून जन्माला घालता. मग आपण असं का नाही म्हणत, "बाळा होऊ कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाली आहे." ही भावना आपल्या मनात न ठेवता आपण कुठलीतरी भीती घेऊन बसतो. आणि ठीक आहे ना, भीती वाटणं हे साहजिक आहे. तरीसुद्धा आपण जर व्यवस्थित विचार केला अ, तर विचाराच्या शेवटी आपल्या लक्षात येतं की आपली भीती अनाठायी होती. हं. लॉजिकली, रॅशनली विचार केला. तर ही अनाठायी भीती आहे. म्हणजे जसं लिफ्टमध्ये माझी मुलगी एकटी जाता कामा नये, मी दररोज तिला सोडायला जाईन. ह्याच्यामुळे मी मुलीला काय बनवते आहे? मुलगी पण भित्रट बनते हं. आणि तिचा आत्मविश्वास कमी होतो. तर लिफ्टमधनं जाताना ही काळजी घे. हं. किंवा आपण आता बऱ्याच शाळांमध्ये आता शिकवायला सुरुवात झाली आहे की चांगला स्पर्श, वाईट स्पर्श वगैरे. तर मी माझी काळजी कशी घेऊ आणि मी माझा विकास कसं करून घेऊ हे त्या मुलांपर्यंत पोचायला पाहिजे. हो. आणि सगळ्यात दुःखदायक एक मार्ग मुलं स्वीकारतात आणि अशी पण मी उदाहरणं पाहिली आहेत की पूर्णपणे खच्चीकरण होतं त्याचं की काहीही केलं तरी आई-वडील माझी नोंद घेत नाहीत, माझ्यावर प्रेम करत नाहीत आणि तो प्रेमाला भुकेलेला जीव जो असतो तो सगळं सोडून देतो, निराश होतो आणि मी असाच जगीन, मला हे कधीच मिळणार नाही. आणि मग व्यसनं असतात. हे इतकी उदाहरणं पाहिली आहेत की व्यसनाच्या आहारी जातात. मग त्याला व्यसनमुक्ती केंद्रात प्रवेश देण्याच्या निमित्तानं का होईना आई-वडील हवालदिल होऊन तिकडे जातात. हे इतक्या म्हणजे तरल पातळीवर ह्या गोष्टी घडतात.
तर ही इतकी उदाहरणं आहेत. किंवा सगळ्यात शेवटचा मार्ग म्हणजे आत्महत्या. इतकं खच्चीकरण होतं, इतकी नाउमेद होतात. मग हे आपलं काम आहे का मोठे म्हणून समाजात? म्हणजे समाजातल्या सगळ्या मोठ्या माणसांचं काम हे नाही आहे. आणि तुलना करणं, हम्म. तुझ्यापेक्षा तो बघ कसा आहे, हे किंवा आपली मीडिया काय मुलांपर्यंत हो. पोचवते त्याचा. तर हा संवाद राहिला, परस्परांबद्दल आदर राहिला, तर मीडियाचा जो दुष्परिणाम होतो तो काही प्रमाणात आपण थोपवू शकतो. हम्म. हम्म. आणि परस्पर विश्वासामुळे वाटेल ती गोष्ट मग मुलं आईवडिलांबरोबर बोलायला घाबरत नाही, त्यांना हम्म. सुरक्षित वाटतं. हम्म. पण असं किती टक्के मुलांना सुरक्षित वाटतं? हम्म. हम्म. हं? तर अ, ह्या सगळ्या गोष्टींचा पालकत्वाशी खूप जवळचा संबंध आहे. आणि पालकांनी आपल्याला पालक म्हणून तयार करण्याची ही त्यांची संधी आहे. हो. आणि आत्तापर्यंत झाले असतील काही चुका, आणि आपण माणूस आहोत, हो. आपण परिपूर्ण नाही आहोत. तर चुका झाल्या असतील, पण त्या चुकातनं मी काय शिकले? म्हणजे समजा मुलाच्या बाबतीतच वाढवताना चुका झाल्या असतील, पण आजपासनं मी नाही वाढव, हम्म. हम्म. आजपासनं मी नाही ह्या चुका होऊ देणार. हो. हो. आणि तसं करणं शक्य असतं. हो. हो. आता आपण इतर लोकांचा आणि मीडियाचाही इन्फ्लुएन्स आणि त्यांचा होणारा परिणाम याबद्दल बोललो ना, तर म्हणजे मुलं काही फक्त घरात राहणार नाही आहेत, ती बाहेर जाणार आहेत, ती शाळेत जाणार आहेत, क्लासेस लावली असतील तर क्लासेसला जाणार आहेत, बिल्डिंगच्या खाली खेळायला जाणार आहेत, वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये वावरणार आहेत. तर इतर खूप लोकांना, मुलांना ते बघतात, ऑब्झर्व करतात आणि मग काहीतरी गोष्टी त्यातनं शिकतात आणि वेगवेगळ्या पद्धतीनं परिणाम होतात. बरे वाईट दोन्ही होऊ शकतात. तर हे जे बाहेरचे इन्फ्लुएन्सेस आहेत, ज्याचा पालकांना त्याच्यावरती फार काही कंट्रोल नाही. तर ते कसे पालक थोपवू शकतात किंवा त्याचा कमी परिणाम, जर वाईट होणार असेल परिणाम, तर तो कसा त्याला बांध घालू शकतात? हो. तर आत्ता आपण जे म्हटलं, की घरात सुरक्षित वाटलं पाहिजे. हं. मी काहीही बोललं तरी कोणीही माझ्यावर लगेच दोष देणार नाही, माझ्यावर ओरडणार नाही, किंवा मी किती वाईट आहे हे मला सांगणार नाही. ही भावना जेव्हा निर्माण होते सुरक्षिततेची, तेव्हा मूल हे घरात सांगू शकतं. हं. आणि त्यामुळे तिथे आपल्याला जर कळलं तरच आपण थोपवू शकतो ना, की बाहेर हं. काय चाललं. हो. हा एक भाग. दुसरं म्हणजे मुलांची संगत, मित्रमैत्रिणी कोण आहेत, त्यांना मुक्तपणे आपल्या घरात त्यांचं स्वागत करणं, त्यांच्या काय ज्या दंगा चालतो त्या दंग्यामध्ये सामील होणं, त्यांच्या आवडीचं त्यावेळेला खायला प्यायला देणं वगैरे वगैरे. म्हणजे काय असेल, भेळपुरी असेल, पिझ्झा असेल, मागवू पण शकतो. पण हे छान आहे, हे तुम्ही भेटताय, हे जे तुम्ही चर्चा करताय, हे सगळं आम्हाला आवडतं आहे. हं. हा त्याच्यातनं संदेश गेला तर त्यांना घरात बोलण्यास सुरक्षितता वाटते, की हं. मी हे हं. मोकळेपणाने बोलू शकतो. हं. हा एक भाग. आणि त्यापेक्षा छोटी जी मुलं असतात, त्या छोट्या मुलांच्या बाबतीत आम्ही असं म्हणतो, की घरामध्ये 3 असे बॉक्सेस किंवा कप्पे करा, किंवा हे बॉक्सेसच म्हणू आपण त्याला. तर एक म्हणजे घरातल्या सगळ्यांनी पाळायचे नियम, ग्राउंड रूल्स, थंब रूल्स, हं. की हे सगळ्यांनी पाळायचे. ओके. मग ते काय आहेत ते आपण ठरवायचं आणि त्या बॉक्समध्ये टाकायचे. दुसरं जे मुलांना काय, आता हे मुलांसाठी पण मोठ्यापासून, दुसरं जे बॉक्स असतं त्याच्यामध्ये मुलाला काहीतरी करायचं आहे मित्रांबरोबर जाऊन, तर त्या बॉक्समध्ये त्यांनी ते टाकायचं. आणि ती जी बॉक्स असेल की मला हे करायचं आहे, हं. तर ती बॉक्स अशासाठी की आईवडिलांनी आणि त्यांनी संवाद करून मग ते करायचं की नाही ठरवायचं, किंवा कसं करायचं, कुठे करायचं, आणि किती वाजता परत यायचं वगैरे वगैरे. ही दुसरी बॉक्स. आणि तिसरी बॉक्स अशी असते की काय पाहिजे ते कर. हं. म्हणजे त्याला हे कळलं पाहिजे की मला पण स्वातंत्र्य आहे ठरवायचं ह्या बाबतींमध्ये. म्हणजे आईस्क्रीम किती खायचं, किंवा काय छोट्या छोट्या गोष्टी त्याला ज्या करायला, की सिनेमा बघायला जायचं की नाही, पॉपकॉर्न खायचं की नाही, घरात तर अशा ज्या क्षुल्लक हो. गोष्टी आहेत की त्याच्या त्यांनी ठरवायच्या. मधल्या बॉक्समध्ये आईवडील आणि त्यांनी चर्चा करून ठरवायच्या, आणि ह्या मात्र चालणार नाहीत. हं. आणि त्या बाबतीत असं काही काही पालकांचे अनुभव माझ्यापर्यंत असे आलेत की, उदाहरणार्थ आईनी सांगितलं की ह्या इतक्या वाजल्यानंतर मोबाईल बघायचा नाही, टॅबमध्ये खेळायचं नाही.
आणि मग मला वाचायचं आहे असं म्हणून जर का मूल पुस्तक घेऊन खोलीत झोपायला गेलं आणि उशीखाली टॅब लपवून ठेवला, तर काही न बोलता ती टॅब काढून घेणं हे आईचा अधिकार असतो. हो. सो हे शांतपणे जितकं करता येईल, अरे मी सांगितलं तरी हा माझं ऐकत नाही, माझं ऐकत नाही, हे सोडून द्या. त्याचा विकास कशाने होईल हे सतत डोक्यात ठेवेन. हं. याचा पुढे म्हणजे आता तुम्ही जे उदाहरण दिलं ना, की तो टॅप काढून घेतला, माझं ऐकत नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट होते, जी आता सांगितली नाही तुम्ही, ते म्हणजे धपाटा घातला जातो. हो. तर मला वाटतं शिस्तीच्या अरे बाबतीतला हा बापरे! एक जो टप्पा आहे ना, तो म्हणजे मला वाटतं आमच्या जनरेशनपर्यंत जी सगळी मुलं आहेत, त्यांनी मार खाऊनच त्यांची वाढ झालेली आहे. म्हणजे आत्ता हल्ली-हल्ली शाळेत मारायचं नाही आणि मग मुलांना त्रास होतो. या सगळ्या गोष्टींचं कॉन्व्हर्सेशन, संवाद, त्याबद्दलचं बोलणं आत्ता सुरू झालंय आणि मग फारच पण त्याचं दुसरं एक टोक असं बघायला मिळतं, की मुलांवर कसलाच वचक राहत नाही आणि ती वेगळ्याच काहीतरी मग तोही एक वेगळा अतिरेक होतो. पण शिस्त लावणं कायमच शिस्त म्हटलं, की जे पहिलं इमेज डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पट्टी. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर तर पहिली इमेज येणारी ती म्हणजे मोठी पट्टी आणि मग हातावरती कोणीतरी मारतंय. म्हणजे शिक्षा मग ती मारणं असो, रागवणं असो, मग काहीतरी एखादी गोष्ट करण्यापासनं बंधन घालणं असो किंवा मग मग कुठल्याही पद्धतीची हिंसा असो. तर या सगळ्याचा आपण शिस्तीसोबतचा कनेक्ट आणि या सगळ्याचा कितपत मोठा परिणाम मुलांवर होतो, की हे केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे? मारल्यावर पहिलं आपलं काय होतं, म्हणजे मला सुदैवाने मार खावा लागला नाही. पण काय होतं ते तुला माहिती आहे हो, किंवा पहिलं म्हणजे भीती, एक प्रचंड भीती निर्माण होते. हो, म्हणजे मी ज्या ग्रामीण भागात शिकवते, तिथले काही शिक्षक आहेत, ते मला सांगतात, की त्याच शाळेत ते शिकले, हे शिक्षक हो. आणि लहानाचे मोठे झाले आणि आता शिक्षक म्हणून ते काम करतात, की या शिक्षकांच्या समोरून आज जाताना सुद्धा पोटात गोळा येतो. तर भीती मनात असताना आपण काही करू शकतो का? हं, भीती वाटत असताना आपण शिकू शकतो का? आपण कुठल्याही गोष्टीचा आनंद घेऊ शकतो का? तर म्हणजे का नाही मारायचं? तर शिक्षण होत नाही त्यातनं, शिकणं होत नाही. शिक्षण हा भागच सोडून दे. हं. फॉर्मलबद्दल मी बोलतच हो. नाही. मारायचं का नाही? की मग तुमच्या हातात जोपर्यंत सत्ता आहे, तोपर्यंत तुम्ही मला मारता. म्हणजे आम्ही काही शाळांमध्ये मुलांचे जेव्हा मुलाखती घेतल्या, तेव्हा मुलं म्हणाली, की आम्ही याच शाळेत शिकून शिक्षक होऊन येणार आणि या शिक्षकाच्या मुलाला आम्ही मारणार. हं, म्हणजे सूड आला, द्वेष आला, तिरस्कार आला. हे सगळ्या गोष्टी मारहाणीमुळे आणि माझ्या हातात सत्ता आहे. हो, आणि तितकाच तोटा टोमणे मारण्याने होतो, टिंगल करण्याने हो. होतो. आणि जितक्या जास्ती प्रमाणात म्हणजे तुम्ही छोटे बनतात त्या मोठ्या व्यक्तीच्या. म्हणजे आता शरीराने आणि याने तुम्ही मोठे आहात अनुभवाने, म्हणून केवळ तुम्ही मला मारताय. हं, मग मोठा झाला की हात धरीन मी तुमचा. हं, आणि मग आपल्याला जे समाजात दिसतं वातावरण, की म्हणजे पटकन उठून लोकं मारामारीवर येतात. हं. एका क्षणात कानफटात देणं ह्याला म्हणजे मोठं काय म्हणतात, सन्मान समजतात, की मी लावली त्याला हो, कानाखाली. 2 ठेवून दिल्या. हो. तर हे योग्य आहे का? म्हणजे असा समाज आपल्याला घडवायचा आहे का? कारण हीच मुलं पुढे मोठी होऊन समाजाचा एक महत्त्वाचा हिस्सा बनतात. हं, हं. त्यामुळे जे मारहाण घेऊन म्हणजे मी त्या मुलाचं तुला उदाहरण सांगितलं, की मला ते ऐकून म्हणजे मला झोप नाही आली त्या दिवशी रात्री, की मी या शिक्षकाच्या मुलाला मारण्यासाठी शिक्षक होईन, हे काय उद्दिष्ट आहे का? तर मारहाणीने कधीही आपल्याला उत्तम व्यक्ती नाही बनता येत. हं, हं, जडणघडणीमध्ये जर आपल्याला एक सहृदय, स्वीकारशील, चांगला माणूस बनायचं असेल, हं. तर मारहाणीने ते आपल्याला कधीही साध्य करता येणार नाही. टोमणे देऊन, ओरडून साध्य होणार मग नाही. ती कुठल्याच पद्धतीची शिक्षा नाही. नाही. मग कधी शिक्षा धपाटाही नाही. नाही. म्हणजे माझ्या वागण्याचे परिणाम हे मला त्याची जाण आली पाहिजे. ते भान आलं पाहिजे, की मी म्हणजे जसं निसर्गात मला माहिती आहे, की मी पावसात गेलो तर मी भिजतो. उन्हात गेलो तर मला घाम येतो आणि डोकं दुखतं. हे जितकं सरळ आहे तसं मी उदाहरणार्थ या गोष्टी उचलून ठेवल्या नाहीत,
तर त्याचा परिणाम मलाच भोगायला लागतो, की मी दुसऱ्या दिवशी मला काही सापडत नाही आणि जायला उशीर होतो, कामाला जायला उशीर होतो. आणि ते आयुष्यभर आपल्याला करायला लागतं. जसं काही आत्ता आपलं हे सत्र चाललंय, त्याचा तू विचार केलास, त्याचे तू मुद्दे लिहून ठेवलेस, ही तयारी केलीस, म्हणून हे सत्र अस्तित्वात आलं. तर हा साधा विषय आहे शिस्तीचा, हं, की हे मला नीट करायचं असेल तर मी काय करायला पाहिजे. हं. सो मुलाला आत्मभान येणं, स्वयंशिस्त हा फार मोठा शब्द वाटतो, पण मला हे करायचं आहे म्हणून आता ही शिस्तच आहे ना तुझी. हो. तर स्वयंशिस्त म्हणजे हे मला करायचं आहे, हे मला आयुष्यात घडवायचं आहे माझ्या. ते घडवण्यासाठी मी कुठल्या गोष्टी करायला पाहिजे. मग मी 12 वाजता उठलो, तर मी बेशिस्त नाही ठरत. हं, आता जी मुलं रात्री जागून अभ्यास करतात, ती 12 वाजता उठतात. म्हणजे ती बेशिस्त नाही झाली. हं. ते एक शेक्सपियरचं छान वाक्य आहे, देअर इज अ मेथड इन हिज मॅडनेस. तर आपण आपल्यापेक्षा किंवा 4 लोकांपेक्षा वेगळं वागलं की त्याला बेशिस्त म्हणतो. हं. पण फिट इन 4 लोकांच्यामध्ये बसणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय नाही आहे ना. वॉव! ते कधीच असू शकत नाही. आणि जे वेगळ्या वाटेने जातात, एक ती सुंदर कविता आहे काफ पाथ, हो, माहिती आहे ना, हो. की ते वासरू ज्या वाटेने कोणी गेलं नाही त्या वाटेने गेल्यावर तिथेच मग पायवाट तयार होते. हो. मग मी पायवाट नवीन तयार करणारी व्यक्ती का नाही व्हायचं. आज आता दिसत आहेत कितीतरी मला माझ्या विद्यार्थिनी की ज्यांनी स्टार्टअप सुरू केलं आहे, ज्या स्वतःचं बिझनेस करतायत आणि ज्या शाळेमध्ये अशा शांत असायच्या आणि असं काही करतील असं वाटलं नाही. फॅशन डिझायनिंगमध्ये गेले आहेत, मुंबईला मूव्ह झाले आहेत, सावकाश लग्न करीन आधी माझं. म्हणजे इतके आज त्यांच्यासमोर संधी आहेत आणि ती मी घेऊ शकते. आईवडिलांना पटवू शकते की लग्न हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही आहे. हं, हं. आम्ही ते कधीच पटवू शकलो नाही म्हणजे. तर हे मुली पटवू शकत आहेत. हं. तर हा जो बदल आहे हा खूप सकारात्मक बदल आहे. आणि आपलं जे सुप्त गुण, कलागुण आणि जे पोटेन्शियल आहे हो. ते फुलवणं हे एकटं एवढंच आपलं काम असतं. आपलं ते काम असतं आणि ते आपलं आपण केलं तर मुलाचं पण त्याला पण ते कळतं की मला फुलायचं आहे, मला खुलायचं आहे, हो. थ्राईव्ह व्हायचं आहे. आता आपण ह्याही म्हणजे जर आपण पालक फक्त निमित्त मात्र पकडले आणि काय या पद्धतीनं मुलासोबत संवाद केला पाहिजे, त्यांना त्याच्या गोष्टी त्यांच्या पद्धतीने समजून दिल्या पाहिजे. हे जर स्वातंत्र्य दिलं, तर त्याचा आणखीन पुढचा टप्पा येतो ते म्हणजे मग त्यांना हवं ते करू दिलं. म्हणजे मला हे जर 2 टोकं पाहिली, की एकदम शिस्तीचा अतिरेक पाहिला, तर दुसऱ्या बाजूला तो स्वैराचाराचा अतिरेक आहे. तर म्हणजे ते काहीही करून देतात मुलांना आणि मग पालकांचा काहीच अंकुश, काहीच कंट्रोल त्याच्या कशाच वागण्यावरती, कशाच बोलण्यावरती राहत नाहीत आणि मग मुलं हवं ते करतात. कारण त्यांना असं वाटतं, की ते करू शकतात त्या पद्धतीनं. तर तेही दुसरं टोक खूप मोठं जातं आणि मग त्यानेही मग बेशिस्त वागणं, मग गैरवर्तन करणं याचं एक दुसरं टोक बघायला मिळतं. तर त्याच्याबद्दल आपण थोडंसं त्याच्याबद्दल मी असं म्हणेन की जे फार कडक वागतात, हं, शुड हे नाहीच चालणार, हं. हे चालत नाही, आपल्या घरात चालत नाही, असं ज्या घरातलं वातावरण असतं त्यांचीच मुलं या टोकाला जातात. ती या दुसऱ्या टोकाला जातात. ती त्याच्या विरुद्ध बंड पुकारतात. हं, त्या सगळे जे काय नियम असतात त्याच्या विरुद्ध बंड पुकारून एकदम दुसऱ्या टोकाला जातात आणि मग पालक हवालदिल झाले की त्यांना हवं ते मिळतं. तर पालकांनी या दोन्ही टोकांचं सुवर्णमध्य त्या मुलाला हं, आपल्याला गाठायला की तुला पाहिजे, म्हणून मी जे म्हटलं 3 बॉक्सेस, की तुला पाहिजे ते ह्या गोष्टी कर, या गोष्टी आपण मिळून ठरवून करू, हं. या गोष्टी झाल्याच पाहिजे. तर हा पहिल्यापासूनचा प्रयत्न राहिला पाहिजे. जेव्हा मी सांगतो म्हणून आपल्या घरात हे घडणार नाही, अशा रीतीने तुम्ही सतत जर मुलांना वाढवलं तर तो दुसऱ्या टोकाला जातो. तू जे म्हणतेस स्वातंत्र्य, हो, स्वैराचार तिकडे जातो आणि तो ह्याचा म्हणजे रिफ्लेक्स ॲक्शन येते की हो. मला इतकं हे करतात तर मी बंडखोरी करीन. आणि ते तारुण्याचं एक महत्त्वाचं लक्षण असतं बंडखोरपणा हे. हो, हो. आणि कारण तसा मेंदूच त्यांचं काम करत असतो. आणि तर अनेक गोष्टी जसं मोठ्या माणसांना सुद्धा मोबाईल एकदा हातात घेतला, फेसबुक एकदा हातात घेतला की किती तास गेले हे कळत नाही. हो. तर
मग लहान मुलांना जेव्हा तुम्ही सांगता, तेव्हा तर त्यांचा मेंदू विकसित होण्याच्या कामात गुंतलेला असतो हं, आणि तो मेंदू त्याला सांगतच नाही थांब म्हणून. हं, हं. सो त्यामुळे हे सगळं स्वतःला लागू झालं तरच ते म्हणजे अगदी 100% काटेकोरपणे पालकांना किती शक्य होईल माहीत नाही. म्हणून घरातल्या सगळ्यांना आणि जे मुलाला सांभाळणारे असतील त्यांना सगळ्यांना एकत्र बसून हा विचार करणं खूप गरजेचं आहे. आता आपण मगाशी जो एक मुद्दा डिस्कस केला, की इतर लोकांचाही इन्फ्लुअन्स तसं म्हणजे प्रोव्हायडरच्या पोझिशनमध्ये जर आपण बघितलं तर म्हणजे मुलांसाठी जर पालक आहे, जर चौकोनीच कुटुंब आहेत, घरात फक्त आई-वडील आहेत आणि मुलं आहेत, तर प्रोव्हायडरचं काम गोष्टी पुरवण्याचं काम पालक करतात. आणखीन म्हणजे मोठं जर कुटुंब असेल, एक्सटेंडेड फॅमिली किंवा एकत्र राहणारी लोकं असतील किंवा मदतीला कोणी येणारे असतील, तर आणखीन एक दुसरे प्रोव्हायडर्स किंवा मोठी माणसं घरात असतात. ते म्हणजे आजी-आजोबा किंवा काका-काकू किंवा इतर बाकी कोणी मोठी भावंडं. तर बऱ्याचदा हेही फार होतं, की हे आजी-आजोबा म्हणजे एखादी गोष्ट ठरवलेली असती, मुलांना ती मिळत नाही आणि मग ते आजी-आजोबांकडे जातात आणि ते ती गोष्ट पुरवतात. आणि मग इथे पालकांची गोची होते, की मग आता काय करायचं? आणि मग आजी-आजोबा फार लाड करतात आणि मग मुलं आजी-आजोबांकडे जातात त्यांना हवी ती गोष्ट मिळवून देण्यासाठी आणि मग त्यात फार गफलत होते. तर अशा वेळेस काय करायचं? पुन्हा मी त्याच मुद्द्याकडे येईन, की आजी-आजोबांना पण ह्या समस्या सोडवण्यामध्ये सामावून घ्यायचं. हं, त्यांना सहभागी करून घ्यायचं. त्यांनासुद्धा त्यांची पण वयाची अशी हे आलेली असते, फेज आलेली असते, की त्यांनासुद्धा घरात सहभाग हवा असतो. त्यांनाही बाजूला टाकल्यासारखं वाटत असतं हो. आणि मग ते निदान नातवंडांचं तरी प्रेम मिळेल, हं, अशा आशेने असतात. तर प्रत्येक गोष्टीत त्यांचा सहभाग झाला, तर या घरातले नियम वगैरे हे ते आनंदाने हे करतील, की आई मला तुझी मदत हवी आहे हं. हे ह्या करतो किंवा तुझ्या नकळत करेल, तर तू तेवढं लक्ष ठेवशील का? आणि मग मी हे पाहिलंय, की आजी आज आनंदाने ते करते. हं. हे बघ, त्यांनी सांगितलं आता उदाहरणार्थ शार्दूलनी सांगितलं त्यापेक्षा मी तुला 10 मिनिटं जास्ती दिली आहे हं, मी आजी आहे म्हणून. पण त्यापेक्षा जास्ती नाही चालणार. म्हणजे मग हं. तिलाही कळतं, की किती सवलत देऊ. आता ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे, की शहाणपणा. म्हणजे शहाणपणाने, तारतम्याने या गोष्टी करायला पाहिजेत, की कधी-कधी मुलं आणि आई-वडिलांनी एकत्र येऊन आजी-आजोबांना त्यांच्या मनासारखं करतोय असा आनंद द्यायला पाहिजे, हं. की आम्ही जाणार आहोत 2 दिवस, तुम्ही काहीही करा घरात. की आम्ही बाहेरगावी जाणार आहोत. म्हणजे मग ते आजी-आजोबांचं आणि नातवंडांचं जे गुळपीठ असतं, हं. ते मस्त चालतं म्हणजे आणि मग त्यावेळेला सूट द्यायची. म्हणजे मी जे म्हटलं 3 बॉक्सेसपैकी पहिली बॉक्स हं. आणि मग आजी-आजोबांनाही छान वाटतं, की अरे 2 दिवस आपल्याला मुक्तपणे मुलं मिळाली. हं, हं. आणि मग काही दिवस आजी-आजोबासुद्धा काय काकाकडे, मावशीकडे वगैरे, वगैरे गेले, की आई-वडिलांना मुलं खास आपल्यासाठी मिळतात. पण याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे एकत्र कुटुंब ही एक मिळालेली देणगी असते त्या मुलाला हो. आणि ते नातेसंबंध सांभाळण्यातलं तारतम्य, संवेदनशीलता या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ते भान मुलाला येतं. हं. म्हणजे केवळ आई-आजीच्या तक्रारी करत नाही आपल्याकडे किंवा ह्या गोष्टी मुलांची नोंद होते हं. मुलांच्या मनामध्ये चांगल्या तऱ्हेने, की आई आणि आजीचं छान नातं आहे. आता हं. काही गोष्टी आजीच्या आईला पटत नाहीत आणि आईच्या आजीला पटत नाही. हे इतकं नैसर्गिक आहे. हं. तेही मुलापर्यंत पोचतं. आता आपण ऑलमोस्ट शेवटाकडे आलोय. तर शिस्तीबद्दल बोलताना किंवा एकूणच पेरेंटिंगबद्दल बोलताना अशा काय गोष्टी आहेत ज्या पालकांनी टाळल्या पाहिजेत करताना म्हणजे पेरेंटिंग करताना, की या गोष्टी डेफिनेटली नाही झाल्या पाहिजे. जसं आपण कदाचित मारण्याबद्दल बोललो, की त्याने काय परिणाम होऊ शकतो आणि काही वेगळ्या टोकाला जाऊ शकतं वगैरे. पण असं काय डेफिनेट गोष्टी आहेत, की या नाहीच केल्या पाहिजेत पालक म्हणून? एक महत्त्वाची गोष्ट मी म्हणेन म्हणजे 1, 2, 3, 4 अशा गोष्टी न सांगता, की जाणून घेतल्याशिवाय काय घडलंय, जाणून घेतल्याशिवाय कुठलीही प्रतिक्रिया न देणं. हं, ही महत्त्वाची गोष्ट आहे, की काहीतरी घडलंय, जे आपण कायम म्हणत आलो, की चूक ही शिकण्याची संधी आहे. हं. हा मेसेज मुलाला जाण्यासाठी प्रतिक्रिया न देणं. म्हणजे प्रतिक्रिया आपण कशा-कशा देतो ते आपण पाहिलं. हो. हो, तुम्ही नेहमी असंच करणार. तुम्ही कुळाचं नाव बुडवणार. हो. आणखीन काय जे सार्कास्टिक बोलतात हो, हो, वडील हो, हो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे,
की तुमचं हे नेहमी असंच, किंवा हो, मग की आईला कामाचाच म्हणतात नाही पासून कामाचंच नाही, तू वाया काही जाणार. हो, किंवा आईची तुम्हाला फूस असते, आजीची तुम्हाला फूस असते. हो. हे सगळं जे काय बोललं जातं घरात, हे पूर्णपणे टाळायला पाहिजे. आणि आपलं एक कुटुंब आहे, आपण एकत्र मिळून ठरवूया. हं, आणि घरात याच्यात मी बाबा लोकांची पण हे, म्हणजे आमच्या पिढीत तर ते वेगळं होतं. हो. बाबा लोकांचाही सहभाग, की मला दिसतो आता माझे विद्यार्थी जेव्हा भेटायला येतात, की सहजतेने आई आणि वडिलांचे रोल अदलाबदल झालेली दिसते. हं, हा खूप चांगला भाग आहे त्याचा, हं. आणि ते तसंच व्हायला पाहिजे. म्हणजे आई आणि वडिलांमध्ये पण समता ती आणि दिसली पाहिजे ती मुळात दिसली कुटुंबात. पाहिजे. म्हणजे पुन्हा आपण पहिलं येऊ, की माझं वागणं जे आहे त्यातनं माझा मुलगा माझ्या बोलण्यातनं नाही. हो. मी कितीही उपदेश केला आणि मी त्याच्या विरुद्ध वागत असेन, की वेळेवर घरी ये आणि मीच स्वतः येत नसेन, तर त्याचा उपयोग नाही. हं, सो हा महत्त्वाचा भाग. आणि मगाशी म्हटलं तसं ते उद्धरेत आत्मनात्मान. हे मुलाला कुठे घेऊन जायचं आहे, की तुझं आयुष्य आहे. तुझ्या आयुष्यात तुला जे पर्याय समोर येतील, त्यातलं योग्य पर्याय निवडण्याची ताकद तुला यायला पाहिजे. त्या मुलाला यायला पाहिजे. आणि तो निर्णय समजा चुकला, तरी त्याला तोंड देऊन वेगळा निर्णय घेता आला पाहिजे. हं, आणि तिथेच कुठेतरी त्या जपण्याच्या मोडमध्ये जेव्हा आपण जातो पालक, त्यावेळी मी जपतोय, तुझं आयुष्य सुरळीत झालं पाहिजे. तर तसं नसतं ना, आयुष्य सुरळीत नसतं. आणि तुम्हाला खाचखळगी येतात. हो. तर त्याच्याशी वेगळ्या तऱ्हेने, म्हणजे आत्मविश्वासाने त्याला तोंड कसं द्यायचं हे मुलापर्यंत. आणि आपण हे सगळे जे मुद्दे पाहिले, की प्रोत्साहन किंवा समजून घेणं, आदर बाळगणं मुलाबद्दल, यामुळे तो आत्मविश्वास मुलामध्ये निर्माण होतो, हं, की माझे निर्णय मी घेईन हं. आणि स्वतःचा विकास स्वतः करून घेईन. त्यासाठी इतर कोणी जबाबदार नाही. नाहीतर मग ते दोष देणं सुरू होतं, आमच्या आईवडिलांनी असं केलं म्हणून आमचं असं झालं. नाही, माझं आयुष्य ही माझी जबाबदारी. हा संदेश कुठेतरी आपल्या जगण्यातनं गेला पाहिजे. आणखीन एक पालक खूप करताना दिसतात ते म्हणजे गुड कॉप बॅड कॉप खेळतात. म्हणजे एकाने जर ओरडलं तर दुसरा जाऊन त्याला समजावणार, त्याचे लाड करणार आणि मग प्रत्येक वेळेस असं म्हणजे हे गणित बांधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे खूप कंपनीजमध्ये पण करतात. जर आम्ही 2 फाउंडर्स असतील तर एक चांगला वागतो, एक हार्श डिसिजन घेताना एक हार्श शब्द वापरून ते स्ट्रेट फॉरवर्डली बोलतो. तसं पेरेंटिंग बाबतीतही खूप लोकं करतात, की जे सरळ-सरळ बोलायचे, ओरडण्याचं काम बाबा करतात आणि लाड करण्याचं काम आई करते. तर त्याचा शिस्त लावण्यात किती मोठा वाटा आहे आणि त्याने काही फरक पडतो का? तसं केलं पाहिजे का? अम, त्याच्यामध्ये नक्कीच समता येत नाही. परस्परांबद्दलचा आदर येत नाही. आणि त्यामुळे ते शक्यतो करू नये असंच मी म्हणेन, की असं नाही करू. आणि दोघांना, म्हणजे आई-वडील दोघांना सारखं स्थान आहे घरामध्ये, असा संदेश मुलाकडे जायला पाहिजे. तर हं, ह्या असं खेळल्यामुळे तो संदेश जात नाही. हं, आणि मग एक जण जास्ती सत्ताधारी आहे आणि दुसऱ्याकडे सत्ता नाही आहे, हा हं. संदेश जातो. तर आज जेंडर इक्विटी आणि इक्वॅलिटीवर एवढं काम चाललं आहे, किंवा आम्ही सुद्धा शाळेत हो. प्रचंड काम केलं त्याच्यावर. तर त्या दृष्टीने पाहिलं, मग जे कोण असेल ते बाबा किंवा आई, तर ती समानता समता राहत नाही त्या हं, घरामध्ये. हं. आणि म्हणून ते टाळावं. आणि संदेश काय जातो प्रत्येक आपल्या बोलण्यातनं आणि वागण्यातनं, संदेश काय गेला मुलाकडे याचं भान ठेवायला पाहिजे. हं. पण एखाद्या सिच्युएशनमध्ये जर मुलं हट्टी वागायलाच लागली, म्हणजे हे लहान मुलांच्या बाबतीत कायम होतं किंवा मोठीही मुलं, म्हणजे मी तो मुलगा आहे ज्याने हट्ट करून मी परीक्षेला नाही गेलोय, की मला दाखवायचं होतं, की मला नाही जायचंय, मला बाबांचं ऐकायचं नाहीये म्हणून मी बोर्डाच्या परीक्षेला नाही गेलो चक्क. तर या हट्टापर्यंत मी जाऊन आलो. त्याच्यानंतर ते नंतर मला त्याची अनुभूती आल्यानंतर मला कळलं, की काय मी केलंय ते. पण हट्ट करत असताना मुलं, त्यांना हवं तसं वागत असताना, म्हणजे तो एक टेम्परामेंट वेगळा असतो ना, कारण डोक्यात काहीतरी एक रक्त उसळलेलं असतं, काहीतरी खुन्नस किंवा काहीतरी चीड आलेली असते किंवा ते हवं असतं, म्हणजे एखादी गोष्ट हवी असते. अशा वेळेस काय केलं पाहिजे पालकांनी, की कारण मुलं तर हाय इमोशनच्या टोकावरती असतात ना. यावेळेला म्हणजे तू तेव्हा किती वर्षाचा होतास? बराच मोठा होतं. हां, तर
तिथे काही नाही करायचं पालकांनी. तुला शिकायची संधी द्यायची. हं. तुला जे झालं म्हणजे हट्ट केल्यामुळे त्याचा परिणाम तुलाच भोगावा लागला. आणि त्यावेळेला पालकांनी काहीही केलं असतं तरी हं. तुला पाहिजे तेच केलं असतं आणि हो. त्याला हट्ट नाही म्हणता कामा कारण ती कुठल्या तरी वडिलांच्या वागण्याची किंवा घरातल्यांच्या हं. वागण्याची ती प्रतिक्रिया होती. हं. त्याला हट्ट कसं म्हणायचं की अन्याय नाही सहन करायचा. म्हणजे एक प्रार्थना आम्ही म्हणतो, अज्ञान के अंधेरों से हमें ज्ञान के उजालों की ओर ले चलो, असत्य की दीवारों से सत्य के शिवालों की ओर ले चलो. तर ह्या 2 ओळी तशा खूप भावनिक आणि आध्यात्मिक वाटतात. पण त्या इतक्या जगण्याला लागू पडतात. तर त्याच्यामध्ये तर याचं पहिलं कडवं असं आहे, सारे जहाँ के सब दुखों का एक ही तो निदान है, या तो वो अज्ञान अपना, या तो वो अभिमान है. हाँ, अज्ञान, अभिमान. अभिमान. नफरतों के जहर से प्रेम के प्यारों की ओर ले चलो, प्रेम के प्यालों की ओर ले चलो. तर इथे हा अभिमान आला आणि हो. अज्ञान आलं. जेव्हा वडील काहीतरी सांगतात की हेच कर, तेव्हा काही प्रमाणात त्यांचा अन्याय, काही प्रमाणात त्यांचा अभिमान अभिमान. असतो. कुळाचा अभिमान, मी असं केलं. म्हणजे मी हे अगदी 26-27 वर्षाच्या मुलांशी वडील बोलताना ऐकले, पाहिले आहेत की "अरे काय तुला PhDला एवढी वर्ष लागतात? मी तर 2.5 वर्षात मला PhD मिळालं." अरे ठीक आहे ना, ठीक आहे ना. तर तुम्ही हा एकमेव मापदंड लावायचा का? हो. आणि याच्या पुढच्या ओळी पण सुंदर आहेत की अहम की मर्यादा न तोडे, अपनी सीमा में रहे, ना करे अन्याय, ना अन्याय औरों का सहे. हो. हं. अ, तर ह्याच्यामध्ये तुला तो अन्याय वाटला. हो. तुझ्या व्यक्तित्वावर कोणीतरी आक्रमण केलं आणि म्हणून तू ते वागलास. तर याला हट्टीपणा म्हणायचं का? हं. नाही म्हणायचं. म्हणजे आपण हे जे नावं देतो, शिक्के मारतो, ते शिक्के नाही मारायचे. या वागण्यामागचं कारण काय? जे हं. आपण गैरवर्तन का घडलं? हो. तर हे मिळालं नाही म्हणून. तुला काय मिळालं नाही? वडिलांच्याकडनं विश्वास मिळाला नाही. हं? प्रेम प्रेम जिव्हाळा कमी पडला असं तुला वाटलं. हो. प्रेम होतं त्यांचं, ते हो. तुझ्यापर्यंत पोचलं नाही आणि तू महत्त्वाची व्यक्ती नाहीस असं वाटलं आणि म्हणून तू ही त्याच्यावर ॲक्शन घेतलीस. बापरे! की एवढे नाही. एम्पॅथेटिकली मला स्वतःकडे आणि जगाकडे बघता यायला हवंय. बापरे! एवढी एम्पॅथी कुठून मिळणार? मिळते अरे, मागितली की मिळते. सो कायरों से दूर हो, वीर हृदय वालों की ओर ले चलो. घाबरणाऱ्या लोकांपासून लांब राहायचं. आपल्याला जे पाहिजे ते करून बघायचं. एक छान मुलांकडनंच हे मी शिकले की सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. हं. त्यामुळे कशाला घाबरायचं? हो. समाजात सारखं चौकटीत बसवून घ्यायचं का? बॉक्समध्येच विचार करायचा का? नाही करायचं. कारण एकच आयुष्य आहे. पहिल्या श्वासापर्यंत पासून शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम, आनंद याचाच शोध आपण घेत असतो. आणि ते करताना आपण महत्त्वाचे आहोत हे मध्ये-मध्ये स्वतःला जाणून घ्यायचं असतं. नाहीतर तू आणि मी आज इथे बसलो नसतो. तेच आपल्याला हवं आहे आणि ते मिळालं. हो. येस. थँक यू सो मच. फारच मला वाटलं नव्हतं खरं तर एवढं गोड चर्चा, एवढा गोड संवाद या विषयात म्हणजे खरं तर फार कडक म्हणजे शिस्तीसोबत पुढे लागतो तो कडक असा शब्द आहे. त्यामुळे कठोर कडक असा काहीतरी विषय इतका मृदू सौम्य भाषेत हसत खेळत आपण गप्पा मारू यावर असं अजिबात वाटलं नव्हतं. तर थँक्यू तुम्ही आलात आणि फार प्रेमळपणे, फार एम्पथीने तो विषय समजावून सांगायला मदत केलीत. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे जरूर कळवा. तुम्हाला आणखीनही काही सजेशन्स असतील, आणखीन कोणाला बोलवावं असं तुम्हाला वाटत असेल खुसफुसवरती, कोणते विषय त्या विषयांवर खुसफुस कराविशी वाटत असेल तर तेही जरूर कळवा.
आपले नुकतेच मर्चंडाईज आलेले आहेत. आम्ही खुसपूस करतो, असंही एक त्यात एक मर्चंडाईज आहे. आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या शोजसाठी काही-काही वेगवेगळे काय-काय हे गोष्टी आणलेल्या आहेत. तसं लोभ असावा, मी मिलेनियल, आम्ही खुसपूस करतो, हॅलो लोलो आणि अमुक-तमुक असे वेगवेगळे टी-शर्ट्स आणि टोट बॅग्स आत्ता अवेलेबल आहेत. तर तुम्हीही आमच्यासारखी इतर ठिकाणी जाऊन एपिसोड्स ऐकून खुसपूस करणारे असाल, तर आम्ही खुसपूसचे टी-शर्ट्स आणि मर्चंडाईज बॅग्स तुम्हाला मिरवता येतील, वागवता येतील. तर त्या प्लीज जाऊन चेक करा. त्यासाठीची लिंक खाली दिलेली आहे. आणि भेटत राहूयात अशा वेगवेगळ्या विषयांवरती खुसपूस करत राहूयात. धन्यवाद. लोभ असावा. धन्यवाद.